सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. मी प्रार्थनेने सुरुवात करते. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैता गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे मनापासून. आपण श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभूजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम. आणि आपण आपल्या 18व्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत, ज्याचं नाव आहे मोक्ष संन्यास योग, त्यागाची पूर्णता. मग भगवद्गीता झाली हो, 17व्या अध्यायापर्यंत भगवद्गीतेचं ज्ञान सगळं देऊन झालेलं आहे. परंतु 18व्या अध्यायामध्ये अजून काही खुलासा अर्जुनाला हवा आहे. मग आधीच्याच अध्यायांचं पण थोडस सार आहे, म्हणजे सगळ्या अध्यायांचं सार. आणि म्हणून या अध्यायामध्ये सगळ्याचं संक्षिप्त स्वरूपामध्ये आपल्याला पुन्हा सगळे अध्याय अभ्यासले जातात. अर्जुनाला थोडासा संभ्रम म्हणण्यापेक्षा अर्जुनाला थोडा खुलासा करून घ्यायचा आहे की नक्की मोक्ष संन्यास म्हणजे त्याग म्हणजे काय आणि संन्यास म्हणजे काय, याच्यामध्ये कुठेतरी अर्जुनाचा संभ्रम झालाय आणि म्हणून त्याचा खुलासा अर्जुनाला करून हवाय, ज्याची पूर्णता भगवंतांनी केलेली आहे. त्यागाची पूर्णता. मग त्याग काय आहे, जे आपण 4थ्या अध्यायामध्ये जाणलं, 3ऱ्या अध्यायामध्ये, की विहित कर्म. मग ज्या त्यागाचं चक्र आपण बघितलं, की त्या त्यागामध्ये तो शेतकरी कशा प्रकारे, की त्याग म्हणजे त्या कर्माची फळं भगवंतांना अर्पण करणं. आणि जो नुसता संन्यास आहे, तो संन्यास म्हणजे त्या कर्माचाच त्याग करणं. पण भगवंतांनी काय सांगितलं, की कर्म संन्यासापेक्षा कर्मयोग. मग एखादा संन्यासी सगळ्या गोष्टींच्या, भौतिक गोष्टीपासून स्वतःला अ, अ, बा अलिप्त करण्याचा प्रयत्न करेल आणि त्या इच्छांपासून बाजूला होईल, परंतु त्या मनाचं काय? आणि म्हणून एक एक वैष्णव, एक भक्त मात्र काय करेल, तर तो भक्तीमध्ये भगवंतांची सेवा करेल. तो कर्म करेल, पण ते कर्म तो भगवंतांना अर्पण करेल. याही आधी आपण याचा उल्लेख ऐकलेला आहे. मग कालच्या 16 आणि 17व्या अध्यायामध्ये आपण दैवासुर संपद विभाग योग, ज्या दैवी आणि आसुरी, मग दैवी गुणांचं सगळं गुणधर्म आणि पूर्ण वर्णन भगवंतांनी केलेलं आहे आधी. परंतु काय आहेत हे आसुरी गुण, काय नराधम आहेत आणि कशा प्रकारे ह्या, कुठली परिणिती यांची होऊ शकते, मृत्यूनंतर यांचं काय, कुठले लोक यांना प्राप्त होऊ शकतात, या सगळ्याची आपल्याला सविस्तर माहिती या अध्यायामध्ये मिळते. आणि मग जो 17वा अध्याय आपण जाणला, की जिथे पुन्हा अर्जुनाला प्रश्न पडलाय, की मग जे ये शास्त्र विधी मुत्सृज्यम, शास्त्राला आधारित न आधारित ठेवता जर कोणी काही कार्य करत असेल, तर त्यांचं काय? मग भगवंत सांगतायत नाही, की अशांनी मग निश्चितच ते कार्य कशा प्रकारे केलं पाहिजे, तर ते मग जसा यज्ञ, जप आणि दान, या 3 गोष्टींना आपण जाणलं आणि
कशा प्रकारे तर तो प्रत्यक्षरित्या म्हणून कर्म संन्यास न करता कर्मयोगाचं महत्त्व दिलेलं आहे. आणि म्हणूनच 16व्या अध्यायानंतर 17व्या अध्यायामध्ये अर्जुनाला जो प्रश्न पडलाय, आधीच्याही अध्यायांमध्ये अर्जुनाला प्रश्न पडला होता. मग ज्या 17व्या अध्यायामध्ये पडलेल्या प्रश्नाचं उत्तर भगवंतांनी दिलेलं आहे. की जो पूर्णपणे ज्या अर्च विग्रहाला आपण जाणलं. मी एक मुद्दा बघत होती, की जो त्याच्यामध्ये ॲडिशनल तर त्याच्याबद्दल मी बोलणार आहे. तर कशाप्रकारे मग या उपासनेला मग जो प्रत्यक्ष वैयक्तिक रूपावर भगवंतांच्या पूजा करतो, ज्या भगवान रूपाला ज्याने जाणलेला आहे, तो निश्चितच भगवंताला प्रिय आहे. तो भक्त त्या उपासनेमध्ये असतो आणि कशाप्रकारे असतो, तर त्याने कर्माचा त्याग केलेला नाहीये. कर्म संन्यास न करता कर्मयोग आहे, की ज्या कर्माला न टाळता ते कर्म भगवंतांना अर्पण केलेलं आहे. आणि मग अशा प्रकारे केलेलं यज्ञ, दान आणि तप हे कशा प्रकारे ते भगवंतांनी सांगितलं हे त्रिगुणांची श्रद्धा म्हणजे त्रिगुणांचा प्रभाव आहे. तर जो शास्त्राला न मानता जे काही करतो आहे त्याला 3 गुणांचा त्याच्यावरती प्रभाव आहे. मग सात्विक व्यक्ती कशाप्रकारे करते, राजसिक कशाप्रकारे त्याचा विचार करते आणि तामसिक कशाप्रकारे त्याचा विचार करते. म्हणून यज्ञ, जप आणि दान या गोष्टींना आपण या त्रिगुणांच्या फरकाने जाणलेलं आहे. मग सात्विक यज्ञ काय आहे? राजसिक यज्ञ काय आहे? तामसिक यज्ञ काय आहे? सात्विक, राजसिक, तामसिक दान काय आहे? तप काय आहे? या सगळ्याला आपण सविस्तरपणे काल जाणलेलं आहे. आणि म्हणून तरीही अर्जुनाला पडलेला आज प्रश्न आहे, की मग मला या संन्यासाविषयी मग जे संन्यास आहे आणि त्याग आहे, मला ती त्यागाची भावना आणि संन्यासी भावना याच्यामध्ये मला फरक जाणून घ्यायचा आहे. मग ज्या उपासनेबद्दल चौकशी केली, 3 गुणांचा कशाप्रकारे प्रभाव आहे? एक मिनिट सॉरी. मग हे यज्ञ 3 प्रकारे, तप 3 प्रकारे आणि दान 3 प्रकारे कशाप्रकारे केलेलं आहे? आणि हे सगळं करताना मग शेवटी सगळ्यात शेवटी ज्या ओम तत्सत की जे काही दान, यज्ञ, तप केलं जाईल त्याला ओम तत्सत मग उ, म जे विष्णूंना अर्पण केलं जातं, ज्याचा अनेक आपण कशाप्रकारे त्या संज्ञांना संबोधलेलं आहे आणि कशाप्रकारे आपण त्याचा अभ्यास केलाय, की उ, म मग जिथे म्हणजे प्रत्यक्ष कृष्ण, उ म्हणजे राधा-राणी आणि म्हणजे मकार जीव आणि कशाप्रकारे भगवंतांनी सांगितलंय, की राधा-राणी चं तत्व जाणण्यासाठी जे चैतन्य महाप्रभूंनी अवतार घेतलेला आहे, तिथे प्रत्यक्ष भगवंतांचाच तो अवतार होता. आणि म्हणून मग ओम तत्सत उ, म. मग ओम म्हणावं तत् किंवा सत. तत् म्हणजे त्या भौतिक बंधनांपासून मुक्त आहे आणि सत म्हणजे शाश्वत आहे. अशा या तपस्या, दान आणि त्याग याला परमात्म्याला अर्पण केल्यानंतर निश्चितच ते योग्य प्रकारे अर्पण केल्यानंतर ते भगवंतांपर्यंत निश्चितच पोहोचतं. मग या 18व्या अध्यायात आपल्याला काय जाणायचंय आज? तर आपण कर्मयोगाला आपण जाणणार आहोत. मग कर्माची बंधनातून मुक्तता. कर्म बंधनातून का मुक्तता? कारण आपल्याला त्या कर्म संन्यासाला नाही तर कर्मयोगाला, त्या फळांचा त्याग करायचा आहे. जर त्या कर्म फळांच्यामध्ये अडकलो नाही, तर निश्चितच त्या कर्मयोगाद्वारे बंधनातून मुक्तता आहे. कारण ते कर्म भगवंतांना अर्पण केलं जातं. मग अतिशय सुंदर प्रकारे भगवंतांनी ते 5 घटक सांगितले, जे कर्मामध्ये कसे कुठल्या प्रकारचे घटक समाविष्ट आहे. आणि मग त्रिगुण, मग या त्रैगुणांचा किती या सगळ्यावरती प्रभाव असतो. मग जे वर्ण आणि आश्रम या पद्धतीनुसार कशाप्रकारे मग जरी एखादी ब्राह्मण असेल, क्षत्रिय असेल, क्षुद्र असेल, वैश्य असेल, तो भगवंतांच्या स्वभावाला प्राप्त करू शकतो. तिथे फक्त श्रद्धा आवश्यक आहे, परिश्रम आवश्यक आहे, मेहनत करण्याची तयारी हवी आहे, ज्ञान घ्यायचंय, अध्ययन करायचं आहे. आणि अशा प्रकारे ह्या ज्ञानाला मग कशा या की ब्राह्मण प्लॅटफॉर्म मग कशा प्रकारे हे ब्रह्मज्ञान मग आपल्याला पुढे जाऊन या अध्यायांवरनं त्याच्या श्लोकांवरनं आपल्याला माहिती घ्यायची आहे. मग शुद्ध भक्ती जी कृष्ण भावना भावित जी भक्ती आहे त्याच्यामध्ये त्याविषयी अजून जाणून घ्यायचं आहे आणि मग त्याचा निष्कर्ष काय आहे सगळ्याचा हे सगळं आपण जाणून
शेवटचा हा अध्यायाची सांगता करणार आहोत. एक मिनिट. 18.1 संन्यासस्य महाबाहो तत्त्वमिच्छामि वेदितुम् त्यागस्य च ऋषिकेश पृथक् केशी निषूदन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे महाभाव ऋषिकेश, हे केशनी सुदन, मला त्याग आणि संन्यासाचे तत्व जाणण्याची इच्छा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंतांना अर्जुनाने विचारले की मला त्याग नक्की काय आहे आणि संन्यास नक्की काय आहे, किंवा रिनन्सिएशन म्हणजे संन्यास घेणं काय आणि रिनाउन्स्ड ऑर्डर म्हणजे त्यापासून त्याग केला जातो संन्यास घेऊन, त्याविषयी मला जाणून घ्यायचंय. मग भगवंत सांगताय, काम्यानां कर्मणां न्यासं संन्यासं कवयो विदुः सर्व कर्म फल त्यागम प्राहुस्त्यागम विचक्षणः. हरे कृष्ण माताजी. भगवान म्हणाले, भौतिक इच्छांवर आधारलेल्या कर्माचा त्याग आला की विद्वजन संन्यास असे म्हणतात आणि या सर्वाच्या कार्याचा फलांचा त्याग करण्यास बुद्धिमान लोक त्याग असे म्हणतात. हरे कृष्ण. आणि म्हणूनच कर्माचा त्याग करणं. मग जे जे विद्वान लोक भौतिक इच्छांवर आधारित त्या कर्माचा त्याग करतात, त्या कर्माचा त्याग करतात त्यांना संन्यासी म्हटलं जातं. परंतु जे ते कर्म भगवंतांना अर्पण करतायत आणि त्या कार्याची फळं भगवंतांना अर्पण करतायत, तेव्हा त्याला बुद्धिमान लोक त्याग असं म्हणतात. आणि म्हणूनच आपण ज्या त्यागाचं चक्र बघितलं आणि या त्यागाने, जसा शेतकरी या त्यागावर आधारित जेव्हा शेतामध्ये राबत असतो, अन्नधान्य पिकवतो आणि मग त्याला किती शुद्धता आलेली असते, कारण तो त्यागातून तयार झालेला असतो. आणि म्हणून मग सात्विक आहार तो कशा प्रकारे जीवन शुद्ध बनवतं, मेंदूतल्या ऊतींना शुद्ध बनवतं आणि सगळं आचरण शुद्ध होतं, असा या गोष्टीला त्याग असं बुद्धिमान लोक म्हणतात. पण तेच विद्वज्जन लोक काय म्हणतायत बरं? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. काही विद्वजन घोषित करतात की सर्व प्रकारच्या सकाम कर्मांचा दोष समजून त्यागले पाहिजे, परंतु इतर विचारवंतांना असे म्हणणे आहे की यज्ञ, दान, तप अशा कर्माचा कधी त्याग करू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग विद्वज्जन काही घोषित करता आहेत की सकाम कर्मात, मग सकाम म्हणजे तुम्ही त्या फळांचा उपभोग घेताय, म्हणून सर्व प्रकारच्या सकाम कर्मांना दोष पूर्ण समजून, कारण ते कुठेतरी तुम्हाला बद्ध करतायत, कुठेतरी तुम्हाला त्या भौतिक जगामध्ये बद्ध करताय, कारण सकाम कर्म करताय म्हणजे त्या कर्मापासून मिळणाऱ्या फळांना कुठेतरी उपभोगण्याचा परिणाम करता आहेत. पण त्याला त्यागलं पाहिजे, तरच मग या कर्मफळाच्या बंधनातून मुक्तता मिळेल. म्हणून विद्वज्जन लोक म्हणतात की सगळ्याचा त्याग केला तरी यज्ञ, दान आणि तप या 3 गोष्टींचा अजिबात त्याग करू नये. कारण त्याचं महत्व काय आहे? कारण एका यज्ञाच्या ठिकाणी अनेक आत्मे सुद्धा, महात्मे सुद्धा पवित्र झालेले आहेत. यज्ञदान तपः कर्म न त्याज्यम कार्यमेव तत् यज्ञोदानम तपश्चैव पावनानि मनीषिणाम. हरे कृष्ण माताजी. यज्ञ, दान, तप या स्वरूपाच्या कर्माचा त्याग करू नये. ती कर्म केली पाहिजेत. यज्ञ, दान आणि ही तर महात्म्यांना देखील पवित्र करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच यज्ञ, दान आणि तप अशा प्रकारची जी सात्विक कर्म, मग या कर्मांचा त्याग करू नये, कारण ती कर्म केली पाहिजेत. एखादा यज्ञ सुद्धा एका महात्म्याला पवित्र करू शकतो, अशी ही दक्षाची कथा. मी ज्या 15व्या अध्यायात तुम्हाला मी स्मृती सर्वस्य चाहमच्या वेळेला मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या दक्षाच्या मुलीनी, सती मातेनी शिवांशी लग्न केलेलं दक्षांना मान्य नव्हतं, आणि म्हणून जेव्हा ते यज्ञ करत असतात तेव्हा त्या यज्ञाचं महत्वाचं स्थान आणि शिवांना योग्य असं स्थान दिलं जात नाही. आणि परंतु त्यांची मुलगी ती पतीला मागे लागते की आपण जाऊया वडिलांकडे, पण भगवंत पती शिव म्हणतात की नाही, मी नाही जाणार, म्हणून आपल्याला बोलावणं आलेलं नाहीये. मग ती म्हणते की वडिलांकडे नेण्यासाठी कशाला मला निमंत्रण, मी जाते मात्र. तेव्हा शिव तिला अडवत नाही आणि तिथे सती माता जाते आणि बघते की खरोखरच आपल्या पतीला योग्य ते स्थान आणि मान दिलेला नाहीये.
हे सगळं बघून तिला अनावर होतं आणि ती त्या यज्ञाच्या ठिकाणीच आहुती देते. आणि ही बातमी शिवांपर्यंत पोहोचायला वेळ लागत नाही. अनेक त्यांचे सेवकांमार्फत ती बातमी शिवांपर्यंत पोहोचते आणि शिव क्रोधिस्थ होतात. पण तो क्रोध बघा, हा क्रोध एका वैष्णवीचा अपमान झालाय. जसं आपण आधी म्हटलं, की मग क्रोध वाईट आहे. काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर. पण हा क्रोध जसा हनुमानाचा जय जयकार केला जातो, कारण त्या क्रोधाला त्याने भगवंतांना अर्पण केलेलं आहे, भगवंतांसाठी त्याचा उपयोग केलेला आहे. त्याचप्रमाणे आपण इथे बघतो आहोत, की हा दक्षाला काय केलं जातं, की मग तो पवित्र स्थान देत नाही म्हणून शिव चिडतात आणि त्याला क्रोधित होऊन त्याचा मुंडकं छाटायचा निर्णय देतात. आणि मग तो निर्णय दिल्यानंतर दक्षाचं मुंडकं छाटलं जातं. पण त्या यज्ञाच्या ठिकाणी तुम्ही बघताय बघा, की त्या यज्ञाच्या ठिकाणी रक्ताचा एक थेंबही न पडता सुदर्शन चक्राने त्या व्यक्तीचं शिरच्छेद केला जातो आहे, दक्षाचा शिरच्छेद केला जातोय. परंतु यज्ञाच्या ठिकाणी रक्ताचा एक थेंबही पडला नाहीये, कारण तिथे पुण्यकर्म, पवित्र अशी जागा आहे. आणि म्हणूनच मग भगवंतांनी सांगितलेलं आहे, की कशा प्रकारे मग जेव्हा दक्षाला त्याला जेव्हा त्याचं मुंडकं छाटलं जातं, तेव्हा तो पूर्णपणे प्राण सोडत नाही, तळमळत असतो. तेव्हा ब्रह्मा बघतात आणि ब्रह्मा शिवांना प्रार्थना करायला जातात शिवांकडे, की तुम्ही त्याचं शिर त्याला परत द्या म्हणून. शिव म्हणतात, नाही, त्याची पात्रता नाहीये मनुष्याचं शिर धारण करण्याची, आणि म्हणून त्याला एका बकरीचं तोंड लावा. आणि म्हणून या बकरीचं तोंड लावून सुद्धा दक्ष प्रजापती ते पूर्ण करतायत यज्ञ, आणि त्यांना कुठेतरी पश्चाताप झालेला आहे. शिवांना योग्य स्थान त्यांनी दिलेलं आहे आणि त्यांना पश्चाताप झालेला आहे. अशा प्रकारे मग दक्षाने म्हटले, की बकरीचं तोंड लावून सुद्धा ते पूर्णपणे यज्ञ याग पूर्ण करू शकले. म्हणजे ज्या हृदयामध्ये परमात्मा राहतोय त्याच्यापासून सर्वस्यच्या हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमं पोहनं च वेदैश्वरहमेव वेदैश्च वेद्यो एक मिनिट हा, शेवटचं वेदेच सर्वैरहमेव वेद्यो एक मिनिट माताजी, मला पण शेवटची ओळख जरा गडबडली. वेदेच सर्वैरहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेव चाहम. चाहम्. येस, धन्यवाद माताजी. आणि म्हणूनच मग ज्या स्मृती विस्मृती या सगळ्या भगवंतांपासून आहेत. कारण ज्या बकरीचं शिर जरी प्रजापतीला लावलं गेलं, दक्ष प्रजापतीला, तरीही त्याने यज्ञाचं कर्म पूर्ण केलेलं आहे. आणि त्या ठिकाणी त्यांनी त्या यज्ञाला पूर्ण करून त्याला पश्चातापही झालेला आहे. कारण त्याच्यातली वृत्ती म्हणजे, म्हणूनच परमात्म्यापासून जे काही आहे, जे काही स्मृती विस्मृती या भगवंतांपासून जो आपल्या हृदयामध्ये वास्तव्य करतो आहे. आणि म्हणूनच आपण अनेक शास्त्र, अनेक शोध, मग याला शास्त्राचा आधारही आहे, की ज्या हृदयापासून ज्या गोष्टींना कंट्रोल केलं जातं, नियंत्रित केलं जातं. आणि इथे आपल्याला प्रत्यक्ष याचं उदाहरण दिसतंय, की जरी बकरीचं शिर लावलंय तरी तो यज्ञ याग पूर्ण करतो आहे आणि त्यांनी शिवांची क्षमा मागितलेली आहे. कारण एका वैष्णवीचा अपमान झाल्यानंतर मग शिवांचा क्रोध अनावर होतो. आणि म्हणून तो एका एका भगवंतांचा, एका देवाचा क्रोध एका वैष्णवासाठी आहे. त्या क्रोधाला कशा प्रकारे रूपांतरित केलं गेलंय, म्हणून तो क्रोध आपला नॉर्मल चिडणं नाही होते. म्हणून त्याला अशा क्रोधांना निश्चितच आवरलं गेलं पाहिजे. आणि म्हणूनच या दक्षाने तो यज्ञ कर्म पूर्ण करून निश्चित हे इथे प्रचिती येते, की जे काही आहे ते भगवंतांपासूनच आहे. एतान्यपि तु कर्माणि संगं त्यक्त्वा फलानि च कर्तव्यानिति मे पार्थ निश्चितं मत्तमुत्तमम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. ही सर्व कर्मे कोणत्याही प्रकारची आसक्ती किंवा फलाची अपेक्षा विना केली पाहिजेत. हे पार्थ, ही कर्म कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत. हे माझे अंतिम मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग त्याग भावना, ज्या भावनेमध्ये
मग ज्याच्यामध्ये आपण म्हटलेलं आहे, की जिथे कर्म संन्यास नाही, त्या कर्माला न त्यागता ते कर्तव्य बुद्धीने केले पाहिजे आणि म्हणूनच सकाम कर्म न करता ते निष्काम पद्धतीने केलं. आपल्याला चित्रात दिसतंय एका प्राण्याचा जीव वाचवण्यासाठी तो स्वतःचा जीव धोक्यात घालतोय आणि इतर मनुष्य व्यक्ती आहे तीही त्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करतीये. कारण ती कर्तव्य बुद्धीने एका माणुसकीने ते केलं जातंय. आणि म्हणूनच हे पार्था कर्मे कर्तव्य बुद्धीने केली पाहिजेत, हे माझं प्रामाणिक मत आणि अंतिम मत आहे. म्हणून ती कर्तव्य बुद्धी ही अतिशय महत्वाची आहे. मग याच्यामध्ये कशाप्रकारे त्रिगुणांचा मग आज आपण तेच जाणणार आहोत 18व्या अध्यायात मुख्य, की प्रत्येक बाबीला आपण सत्व, रज आणि तम यांच्या फरकाने जाणून घेणार आहोत. मग ज्या 18.7 मध्ये आपल्याला दिसतंय कारण कुठेतरी तमो अवस्थेत आहे. तम अवस्थेमध्ये अज्ञान आहे, भ्रमात आहे मनुष्य. मग ते कर्म केलं काय, न केलं काय, त्याचा चांगलेपणा, वाईटपणा याची कशाचीच तमा नसते. मग 18.8 सांगताय की राजसिक गुण आहे. मग ते मी कसं कर्म करू? मग ते करताना मला काय त्रास होईल? मग अशी भीती बाळगणं, कुठेतरी इन्फिरियरिटी कॉम्प्लेक्स येतो आणि कशाप्रकारे स्वतःलाच खाली मानलं जातं. पण असं करण्यामध्ये काय, की ते कर्म केलं जात नाही. कर्म हे कशा प्रकारे टाळलं जातं. परंतु जो चांगुलपणा, जो सात्विकता आहे, तिथे मात्र हे कर्तव्य भावना, जी कर्तव्य भावना आपण आधीच्या चित्रामध्ये बघितली, अशी ही कर्तव्य भावना निश्चितच या सात्विक व्यक्तीच्या मनामध्ये असते आणि तो चांगुलपणा असतो आणि तोच पुढे निष्काम कर्माला वळू शकतो. मग आता हे कर्म बघितलं आपण. सकाम कर्म बघतो. सकाम कर्मापेक्षा निष्काम कर्म हे श्रेष्ठ आहे. ज्या कर्माचा संन्यास नसून कर्म भगवंतांना अर्पण करणं हे कर्मयोग आहे. जे त्यागाचे चक्र आपण जाणलं. मग या कर्माविषयी आता आपण जाणतो आहोत. मग हे कर्म जे करतो, या कर्माचे घटक आहेत बघा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण 18.13 ते 14 हे महाभाऊ अर्जुन, वेदांतानुसार सर्व कर्माच्या सिद्धीची 5 कारणे असतात. ती कारणे माझ्याकडून समजून घे. कर्माचे स्थान, शरीर, कर्ता, विभिन्न इंद्रिय, अनेक प्रकारचे प्रयत्न आणि शेवटी परमात्मा हीच 5 कारणे होत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच वेदांतानुसार सर्व कर्माच्या म्हणून वेदांतामध्येच हे लिहून ठेवलंय, ज्याचा भगवंतांनी उल्लेख केलेला आहे, की ज्या कर्म करायची आहेत त्याची 5 कारणं असतात. ती कर्म करण्याची 5 कारणं कुठली असतात, त्याचे घटक कुठले असतात, तर ते घटकामध्ये कर्माचं स्थान महत्वाचं. मग आता उदाहरणादाखल घ्यायचं तर एक जमिनीवरती कुठेतरी इमारत बांधली जाते. मग ती इमारत बांधताना त्या कर्माचे घटक कोण-कोण आहेत? तर पहिली ती कर्माची जागा, म्हणजे ती जमीन जिथे ते बिल्डिंग बांधली जाणार. त्यानंतर त्या कर्माचा जिथे कर्ता म्हणजे मग सिव्हिल इंजिनियर असेल, आर्किटेक्ट असेल, लेबर असतील, अनेक वेगवेगळे इलेक्ट्रिशियन असेल, प्लंबर असेल, कारण तिथे बांधणी चालू आहे. आणि या सगळ्याची आवश्यकता आहे आणि म्हणूनच जो कर्ता आहे, नंतर कर्माचं स्थान झालं, कर्ता झालं, त्याच्यानंतर त्याची इंद्रिय, त्या कर्त्याची निरनिराळी इंद्रिय त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. मग कशाप्रकारे हात, पाय, डोकं, त्याच्यानंतर डोळे, कान अशा प्रकारे सर्व इंद्रियांचा उपयोग करून या कर्माला पुढे नेलं जातं आणि त्यानंतर मग त्याचे प्रयत्न. मग या कर्माचे 5 घटक बघितल्यानंतर ते कर्म करण्यासाठी लागणारे प्रयत्न, त्या मनुष्याचे प्रयत्न आणि सगळ्यात शेवटी पण महत्वाचं ज्या परमेश्वराची त्याला अनुमती पाहिजे. कारण ती अनुमती असणं, उपद्रष्टा अनुमंता, की जो आपल्याला सांगतोय तोच आपल्याला उपदेशही देतोय आणि तोच आपल्याला या गोष्टीपासून निश्चितच वाचवू शकतो. आणि म्हणूनच मग या परमात्म्याची अनुमती असणं हे महत्वाचं आहे. हे 5 प्रकारची तत्व आणि 5 कारणं आपण जाणून घेतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण 18.16 म्हणून या 5 कारणांचा विचार न करता ज्याला वाटते की तो एकमेव करत आहे, तो क्वचितच मूर्ख आहे. तो या गोष्टींचा यथार्थ रूपात पाहू शकत नाही. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. आणि म्हणूनच या 5 कारणांचा मग ही जी कारणं सांगितली, त्या कारणांमध्ये बघा कर्माचं स्थान, कर्ता, त्याच्यानंतर कर्त्याची जी काही इंद्रिय त्याच्यामध्ये आहेत, त्यानंतर त्याचे प्रयत्न आणि त्याच्यानंतर
उपद्रष्टा हनुमंता, जो परमात्मा, जो सगळ्याला परवानगी देतोय आणि म्हणूनच जो फक्त मी करतो आहे. अहो मग कुठून आल्या त्या विटा, माती आणि मूळ कुठून आलं? मूळ जमीन कुठून आली तिथे? मग या सगळ्या गोष्टी जेव्हा एक मूर्ख मनुष्य म्हटलंय त्याला प्रभुपादांनी, भगवंतांनी त्याच्यामध्ये उल्लेख करताना, की असा मनुष्य निश्चितच मूर्ख आहे आणि त्या गोष्टींना तो यथार्थ पाहू शकत नाही. अशा प्रकारे त्या गोष्टींना जशा आहेत तशा पाहण्याचा त्याचा प्रयत्नही केला जात नाही आणि म्हणूनच अशा व्यक्ती मूर्ख आहेत, असं भगवंतांनी सांगितलेलं आहे. म्हणजे या कर्माचे 5 घटक आपण बघितले, त्याला 3 ॲडिशनल अजून घटक काय, तर कुठेतरी मानसिक स्तरावरती या कर्माचं काम आधीच चालू झालेलं असतं. कारण आता हा बास्केटबॉल खेळणारा पटू बघा, जर ती टुर्नामेंट चालून ॲक्चुअल खेळण्याच्या आधी सुद्धा त्या प्रॅक्टिसमध्ये त्यांनी कितीतरी प्रॅक्टिस नुसता बॉल घेऊन कशा प्रकारे आपण तिथे टाकू शकतो, कशा प्रकारे आपण नेम साधू शकतो. म्हणजे काय, तर त्याचं ज्ञान पाहिजे. त्या बास्केटबॉल खेळण्याचं त्याचं ज्ञान पाहिजे. त्याला त्या ज्ञानाचं ध्येय म्हणजे तो बॉल त्या जाळीमध्ये आत दिला पाहिजे आणि त्याचा ज्ञाता, प्रत्यक्ष तो जो ज्ञाता आहे, जो संस्कृत किंवा भगवत जाणणारा आहे, तर त्या प्रकारे एक मिनिट हं. अशा प्रकारे मग या 3 ज्ञाता, ज्ञान, ज्ञाता, ज्ञेय आणि ज्ञान या तिन्हीला जाणून म्हणजे कुठेतरी प्लॅनिंग केलं जातं. मग आता हा बास्केटबॉल खेळणारा पटू आहे, तो मनामध्ये कुठेतरी मला हा बास्केटबॉल त्या बास्केटमध्ये टाकायचा आहे. म्हणजे ॲक्चुअल बास्केटबॉल नंतर टाकला जाईल, पण जी मानसिक प्रेरणा घेतली जाते. कारण ती जी प्रेरणेचे घटक आहेत, ते घटक हे तितकेच महत्वाचे आहेत. कारण ते प्रेरणा देणारे कारण होत. कर्म आणि कर्ता हे 3 कर्म घटक आहेत. इंद्रिय कर्म म्हणजे कशाप्रकारे तो कर्ता, त्याची कर्म, त्याची इंद्रिय, त्याचे प्रयत्न आणि परमात्मा या सगळ्याचा मेळ साधून आणि त्याच्यानंतर ज्ञान, नेय, ज्ञेता या सगळ्याला जाणून पूर्णपणे ते कर्म व्यवस्थितपणे पार पाडलं जातं. मग आता ही छोटीशी ॲक्टिव्हिटी आहे. तुम्ही स्वतःला कुठे मोडता? सात्विक, राजसिक का तामसिक? तुम्ही तुमच्या एक छोटीशी ॲक्टिव्हिटी आहे. याच्यावर फोर्स कुणालाच नाहीये. कारण आपण सगळे या प्रपंचामध्ये आहोत. दिवसभरामध्ये सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता प्रत्येकाला प्रत्येकाचे जॉब्स आहेत. त्याच्यामध्ये त्या गोष्टी केल्या जातात. त्या कमिटमेंट्स असतात. प्रत्येकाच्या कमिटमेंटनुसार तो व्यक्ती वागत असतो. पण तरीही ते सेल्फ एनालिसिस जे आहे ना, ते तुम्ही स्वतः प्रामाणिकपणे जर केलं तर तुम्हाला स्कोप ऑफ इम्प्रूव्हमेंट असते. तरच तुम्हाला कुठेतरी प्रोग्रेसिव्ह, कुठेतरी प्रोत्साहन मिळण्याची आणि कुठेतरी प्रगती साधण्याचा तो एक मार्ग असतो. म्हणून तुम्ही स्वतःला कुठे मार्क करता हे तुम्ही तुमचं जाणायचं आहे. आणि तुम्ही सगळ्यांनी नंतर ग्रुपवर ओपन करीन तिथे सांगा, नाहीतर अध्यायाच्या शेवटीही सांगू शकता. अशा प्रकारे आपण या त्रिगुणांचा प्रभावाने आपण ते फरक जाणणार आहोत. मग याच्यामध्ये काय करणार आहोत, तर भौतिक स्वरूपाचे कुठलं ज्ञान त्यांना आवश्यक आहे. त्यानंतर त्यांना कुठल्या प्रकारे सुख पाहिजे असतं, त्यानंतर निश्चय कसा केला जातो, बुद्धी कशी वापरली जाते, कर्म कसं केलं जातं, कर्माचा कर्ता कोण आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या त्रिगुणांच्या प्रभावाने जाणायच्या आहेत. 18.20 माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्ण. 18.20 ज्या ज्ञानामुळे अनंत रूपातील विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. ज्या ज्ञानामुळे तू अनंत रूपात विभाजित असलेल्या सर्व जीवांमध्ये एकच अविभक्त आध्यात्मिक स्वभाव दिसून येतो, त्या ज्ञानाला तू सात्विक समज. माताजी पुढचं पण वाचू? हो, पुढचं पण वाचा. हा. 18.21 ते ज्ञान ज्याद्वारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारे जिवंत अस्तित्व आहे, हे आपणास समजले पाहिजे की आपण उत्कंठेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. 18.22 माताजी 18.22 ना हो, कट हो. झाले. तिन्ही वाचा माताजी. हा पण माताजी कट झाले ते 18.22. अच्छा, कट झाले का? तुम्हाला दिसत नाहीये का ते? थोडी स्क्रीन थोडी छोटी करा ना. मी करते तर होत. हा झाली. आता ठीक आहे? 18.22 आणि दिसतंय? हो, हो दिसते माताजी. ओके. आणि ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजून आसक्त होतो, त्याला सत्याचे ज्ञान राहत नाही. व जे अतिशय अल्प असते ते ध्यान, त्याला आपण तमोगुणी ज्ञान म्हणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग जे ज्ञान आपल्याला 3 प्रकारचं ज्ञान,
सात्विक ज्ञान, राजसिक ज्ञान आणि तामसिक, ज्या 14व्या अध्यायामध्ये आपण या सगळ्याचा प्रभाव बघितलेला आहे, की मग कशा प्रकारे सात्विकता, मग अन्नातून कशा प्रकारे जे काही घटक घेतले जातात त्याच्यामध्ये सात्विकता कशा प्रकारे येते, राजसिकतेचं अन्न कुठलं आहे, तामसिकता जे कुठेतरी मादक पदार्थ आणि मग शिळे पाके पदार्थ असे खाल्ले जातात, की ज्याच्यामुळे तशीच स्वभाव वृत्ती, मग जसा आहार तसा तसा आपण म्हणतो ना, जसा भाव तसा देव, तसा आहार तसा आपलं स्वतःचं व्यक्तित्व असतं आणि म्हणून तो योग्य आहार मिळणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणून ज्या ज्ञानामुळे मग या सगळ्याला जाणणं, हे सगळं जाणायचं आहे. परंतु या ज्ञानामुळे अनंत रूपात मग पंडितः समदर्शिनः, की ज्याने या ज्ञानामुळे सर्वांना एक समान पाहिलेलं आहे आणि सगळ्या जीवांमध्ये एकच अविभक्त असा आध्यात्मिक स्वभाव असून त्या ज्ञानाला तू सात्विक ज्ञान समज. आणि म्हणूनच भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेलं आहे, की कशा प्रकारे ज्ञानाला जाणण्यासाठी मग त्या सगळ्या जीवांना जो परमात्मा आहे, जसं आपण म्हटलं, की विभूतींची काय गरज आहे एकाच अंशामध्ये, की प्रत्येक जीवाच्या मग 84 लक्ष योनीतून जेव्हा मनुष्य जात असतो आपल्या इच्छेने, तेव्हा प्रत्येक जीवामध्ये परमात्म्याचा अंश दिसून येतो. आणि हे जे काही आध्यात्मिक ज्ञान आहे, हे सात्विक ज्ञान समज. मग दुसरे जे भिन्न स्वभावाचे आहेत आणि जे भिन्न गोष्टींना मग थोडंसं आपण भौतिक जगामध्ये म्हणतो, "अरे, हा असं म्हणतोय, तो तसं म्हणतोय." अहो, पण आपलं काय? म्हणूनच हे ज्ञान ज्या प्रकारे प्रत्येक भिन्न शरीरात भिन्न प्रकारचे जीव, मग तिथे कुठेतरी कृष्ण मिसिंग आहे हो. म्हणून ती कामवासनाच्या आहारी जाणारी ही वृत्ती आहे कुठेतरी. आणि म्हणून आपल्याला ते जिवंत अस्तित्व आहे ते पण समजले पाहिजे आणि आपण उत्कटतेच्या स्थितीत असणे आवश्यक आहे. अशा प्रकारे भिन्न शरीरांमध्ये भिन्न प्रकारचं ज्ञान अस्तित्व असतं, असं या राजसिक माणसाचं, व्यक्तीचं समज असतो आणि म्हणूनच अशा प्रकारे ते उत्कटतेच्या वासनेच्या स्थितीमध्ये असतात आणि मग त्यांना त्या ज्ञानाला तशा प्रकारे जाणलं जातं. मग तामसिक काय हो? अज्ञानच आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा ज्ञानाचा लवलेशच नाहीये. स्वतःभोवती स्वतःला गुरफटून घ्यायचंय. जे आधीच्याही अध्यायांमध्ये डोकं खाली घालून जो माणूस बसलेला असतो आणि म्हणून ते ज्ञान ज्यामुळे मनुष्य एकाच प्रकारच्या कार्याला सर्वस्व समजतो. तो दुसरं काहीही करू इच्छित नाही. एकच मी जे करतो आहे तेच कर्म आहे. इतकंच जो जाणतो अशा ज्ञानाला तमोगुणी ज्ञान म्हटलं जातं. म्हणून जो एकाला प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्म्याचा अंश बघतोय ते सात्विक ज्ञान. राजसिक ज्ञान कुठेतरी वासनेखाली आहे. प्रत्येक भिन्न शरीरामध्ये भिन्न जीव आहेत आणि आपण त्या उत्कटतेच्या स्थितीमध्ये म्हणजे ती गोष्ट मिळवायचीच कशी करून. ती वासना, कामवासना का असेना, परंतु ती मला मिळवायचीच आहे. या गोष्टीला कुठेतरी उत्कटता म्हटलेलं आहे आणि तेच आपण तामसिक अज्ञानाविषयी जाणून घेतलेलं आहे. अशा या 3 फरकाने आपण ज्ञान जाणलं. आता त्या कर्म, ज्ञानाचं कर्म ज्ञान घेऊन कशा प्रकारे ते कर्म केलं जातं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 18.26 जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना निश्चयाने आणि उत्साहाने यशापयश यामुळे विचलित न होता आपले कर्म करतो त्याला सात्विक कर्ता असे म्हटले जाते. 18.27 जो करता कर्म आणि कर्मफलप्रती आसक्त होऊन फळांना बघून इच्छितो आणि जो लोभी लोभी, अपवित्र शाळू, अपवित्र व सुख-दुःखामुळे विचलित होणारा असतो त्याला रजोगुणी कर्ता म्हटले आहे. म्हटले जाते. 18.28 जो करता नेहमी शास्त्रविरुद्ध कर्म करतो, जो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्यांचा अपमान करण्यास तरबेज असतो व जो आळशी, सदैव काम करताना चालढकल करणारा असतो, त्याला तमोगुणी कर्ता असे म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग या कर्माला करणारा कर्ता कशा असेल हे ज्ञान घेऊन ते कर्म कशा प्रकारे करायचे. मग जो मनुष्य बघा त्याच्याशीच निगडीत त्या गोष्टी आहेत, जे ज्ञान त्यांनी घेतलेले, जो मनुष्य प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकार, ज्या 6व्या अध्यायामध्ये आपण बघितलं, की नुसतं मग भगवी वस्त्र धारण करून भगवंतांना ते प्रभुपादांना त्यांनी म्हटले, शो बॉटल स्पिरिच्युअलिझम नकोय, फक्त दाखवेगिरीसाठी करायचं नाहीये. प्राकृतिक गुणांचा संग न करता मिथ्या अहंकाराविना
मग जो निश्चयाने आणि विचलित न होता आपलं कर्म करत असतो, आपल्या निश्चयावरनं ढळत नसतो आणि अशा प्रकारे पूर्णपणे दृढ निश्चयाने ते कर्म करत असतो. अशा कर्म करणाऱ्याला सात्विक कर्ता म्हटलेलं आहे. मग जो कर्म आणि कर्मफळांची आसक्ती ठेवतो, जो सकाम कर्मामध्ये आहे, मग मेजॉरिटी ऑफ द क्लास आपण मेजॉरिटी म्हणू हे राजसिकतेमध्येच असतात. कारण आपला प्रपंच आहे, याला हे हवंय, त्याला ते हवंय. समाधान होतं आहे का? कारण ते असमाधान जर झालं, की पुढच्या वेळी मग आपल्याला हे मिळेल. मग जो करता कर्म आणि कर्म फलप्राप्तीमध्ये आसक्त होऊन फळांना बघू इच्छितो, जो लोभी, शाळू, अपवित्र सुख-दुःखामुळे विचलित होणारा असतो, तो रजोगुणी तेल म्हटला जातो. ज्याला आधीच सगळ्या गोष्टींची जाणीव करून घ्यायची आहे आणि तो कर्माच्या फळांकडे आसक्त झालेला आहे. आणि तो कर्माची फळं बघू इच्छितो आणि म्हणूनच मग अशा व्यक्तीला रजोगुणी कर्ता म्हटलेले आहे. आणि जो कर्ता नेहमीच मग हॉर्न, नो हॉर्न, कुठल्याही प्रकारचं पार्किंग केलेलं की कुठल्याही गोष्टीचा नियम न पाळता जो करता शास्त्र विरुद्ध मग जी काही आपली धार्मिक कर्म आहेत ती सुद्धा त्या मंत्रोच्चाराने आणि त्या गोष्टींनी तशाच प्रकारे म्हटली गेली पाहिजेत. पण जो करता नेहमी शास्त्र विरुद्ध कर्म करतो तो भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्याचा अपमान करण्यात तरबेज असतो. जो आळशी सदैव चालढकल करणारा असतो आणि त्याला तमोगुणी कर्ता म्हटलं जातं. आणि म्हणूनच मग जे शास्त्राविरुद्ध कर्म केलं तरी पण भौतिकवादी, हट्टी, कपटी, दुसऱ्याचा अपमान करण्यामध्ये तो तरबेज असतो. कारण दुसऱ्यांच्या इजा पोहोचवणं किंवा दुसऱ्यांना दुःख देणं याच्यामध्ये त्याला काहीही गैर वाटत नाही. आणि अशा प्रकारे कुठेतरी ते अ, अ, कशा प्रकारे स्वतःच्याच लूपमध्ये स्वतःला लोटलेलं असतं. त्याच्यामुळे कुठेतरी त्या बंधनांमध्ये आणि त्या भ्रमाच्या अवस्थेमध्ये ती व्यक्ती असते, ज्याला तमोगुणी कर्ता म्हटलंय. मग ही कुठल्या प्रकारची बुद्धी जसं आपण म्हटलं कर्म अ, अ, आपण जे बघतो की मन, इंद्रिय आणि बुद्धी याच्यावरती या कामवासनेचं कुठेतरी लेयर आहे आणि म्हणूनच ही बुद्धी मग सात्विक बुद्धी कशा प्रकारे कार्य करते, राजसिक बुद्धी आणि तामसिक बुद्धी या तिन्हीलाही पुन्हा आपण फरकाने जाणून घेऊया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण 18.30 हे पार्थ, या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती आणि निवृत्ती कार्य आणि सहकार्य, भय आणि निर्भय, बंधन आणि मोक्ष यांना जाणतो, ती सात्विक बुद्धी होय. 18.31 हे पार्थ, जी बुद्धी धर्म आणि अधर्म, कार्य आणि सहकार्य यामधील भेद जाणत नाही, ती राजसी बुद्धी होय. 18.32 भ्रम आणि अंधकाराच्या प्रभावामुळे जी बुद्धी धर्माला व अधर्माला धर्म समजते आणि सदैव विपरीत मार्गाने कार्य करते, ती बुद्धी म्हणजे तामसिक बुद्धी होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. एक सेकंद द्या मला. तर अशा बुद्धीद्वारे ज्या बुद्धीद्वारे मनुष्य प्रवृत्ती, निवृत्ती, कार्य, सहकार्य, भय, निर्भय मग ज्या मनुष्याला आपण आधी ज्या दैवी गुणांच्या मनुष्याला आपण बघितलं, की जो सत्सद विवेक बुद्धीने कर्म करत असतो आणि त्याच्या बुद्धीवरती कुठलाही गंज चढलेला नसतो आणि कुठल्याही प्रकारच्या वासनेमध्ये तो नसतो, कुठल्याही इंद्रिय विषयांच्या वासनेमध्ये नसतो आणि म्हणूनच प्रवृत्ती, निवृत्ती, कार्य, सहकार्य, भय, निर्भय, बंधन, मोक्ष या सगळ्यांना तो जाणतो, यातला फरक जाणतो, तो त्या बंधनांमध्ये अडकत नाही. आणि अशी जी बुद्धी आहे, ही सात्विक बुद्धी, जी कुठेतरी अकर्माकडे नेतीये. फक्त तो बंधनात बंधला जात नाही ना, त्या सुखाच्या बंधनातनंही त्याला कुठेतरी गुणातीत व्हायचंय अजून. आणि मग जी राजसिक बुद्धी ती काय हो,
ती धर्म आणि अधर्म मग जे काही मिळू दे मला, कशा का मार्गाने मला मिळतंय, ते मिळणं मला महत्वाचं आहे. मग कार्य, सहकार्य, अकार्य याच्यातला फरक नाहीये. धर्म, अधर्मामधला फरक जाणत नाहीये. कारण ती वासना कुठे स्वस्थ बसू देत नाहीये आणि म्हणून तो भेदही जाणू शकत नाही. ती गोष्ट मला मिळवायचीच आहे. कसंही करून ती मला मिळाली पाहिजे, अशी जी बुद्धी काम करते, ती राजसिक बुद्धी आहे. आणि जी तामसिक बुद्धी तर अज्ञानामध्ये पूर्ण. भ्रम आणि अंधकार याच्यामुळे कुठे धर्म आहे, धर्माला अधर्म, अधर्माला धर्म अशा प्रकारे कुठेतरी विपरीतपणे अशा प्रकारे सदैव विपरीत मार्गाने कार्य करते. त्याच्यामुळे ती बुद्धी ही तामसिक बुद्धी होय. कारण त्यातला फरक जाणत नाही. धर्म आणि अधर्म, नैतिकता, अनैतिकता आपण जे काही कर्म करतोय ते नैतिक मार्गाने करतोय की नाही हे पडताळून सुद्धा बघितलं जात नाही. ती बुद्धी तामसिक बुद्धीच धरली जाते. मग कुठला निश्चय केला जातो या बुद्धीनी? मग सात्विक निश्चय, तामसिक का राजसिक? कशा प्रकारचा निश्चय आपल्याला बघायचा आहे तो आपण बघूया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण 18.33 आणि अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियांच्या क्रियांना संयमित करतो तो निश्चय म्हणजे सात्विक निश्चय होय. 18.34 परंतु हे अर्जुन, या निर्धाराने मनुष्य धर्म, अर्थ आणि काम यांच्या फळांना सतत तो निश्चय राजसिक होय. 18.35 हे पार्थ, जी धुती स्वप्न, भय, शोक, विषाद आणि मोहाच्या पलीकडे जाऊ शकत नाहीत, ती दुर्बुद्धीपणे धृती म्हणजे तामसी धृती होय. हरे धृती कृष्ण. म्हणजेच निश्चय. हरे कृष्ण माताजी. इथे धृती हा शब्द आलाय. धृती म्हणजेच निश्चय. आणि म्हणूनच मग जो निश्चय मन, प्राण, इंद्रियांच्या क्रियांना संयमित, दृढ निश्चय दृढता ज्या निश्चयामध्ये आहे तो सात्विक निश्चय आहे. कारण कुठेतरी मन, बुद्धी, प्राण सगळ्याला एकत्र नियंत्रित केलं गेलेलं आहे. मुख्य त्या इंद्रियांना नियंत्रित केलंय. ज्याच्यामुळे इंद्रियांमुळे मन नियंत्रित होतंय, बुद्धी काम करतीये. कारण त्या आत्म्याला योग्य प्रकारे मार्गदर्शन केलं जातंय. योग्य प्रकारे आध्यात्मिक अन्न दिलं जातंय. म्हणून तो जो निर्णय घेतला जातोय, तो सात्विक निश्चय कारण दृढता आहे त्या निश्चयामध्ये. ती व्यक्ती त्या भक्तीच्याच मार्गावरती आहे. निश्चितच भगवंतांना त्या फळांना अर्पण करण्याचा हा निश्चय आहे आणि म्हणूनच तो निश्चय सात्विक निश्चय होय. परंतु ज्याला त्या धर्म, अर्थ, मोक्ष, काम या सगळ्या धर्म, अर्थ आणि काम याच्यामध्ये की मला ते हवं आहे, मग काम वासना पण आहे आणि धर्म, अर्थ आणि कशाप्रकारे सर्वाचा मला उपभोग घ्यायचा आहे, मला ते हवं आहे, याच्या फळांना सतत त्याला उपभोग घ्यायचा आहे, स्वतःला मी भोगता आहे, या निर्धाराने जो निश्चय केला जातो तो राजसिक निश्चय होय. आणि तामसिक निश्चय कुठेतरी मोहामध्ये अडकलेला असतो. स्वप्नमय मोहामध्ये स्वतःभोवती एक वलय बनवलेलं असतं आणि त्याच्यामध्येच त्याच्या पलीकडे जाण्याची त्याची तेवढी पात्रताच नसते. कारण तो निश्चय तिथेच कुठेतरी अडकून पडलेला असतो. कारण ती बुद्धी तितकंच काम करत असते. ते ज्ञान तितक्याच स्वरूपाचं असतं आणि या सगळ्याची संलग्नता, या सगळ्याचा परिणाम म्हणजे काय? तर त्यात तो जो निश्चय केला जातो, तो तामसिक निश्चय केला जातो. मग हे सगळं आपण जाणतोय, कर्ता कसा आहे, सात्विक कर्ता, जो कर्म कसं करतो आहे, ज्याची बुद्धी कशी आहे, जो निश्चय कसा करतो आहे, मग त्याचं सुख, त्याच्या सुखाची व्याख्या कशी आहे? अशा व्यक्तीच्या सात्विक सुखाची व्याख्या, राजसिक सुखाची व्याख्या आणि तामसिक सुखाची व्याख्या कशी आहे? हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण 18.37 जे आरंभी विषासमान प्रतीत होते परंतु शेवटी अमृततुल्य असते आणि जे मनुष्याच्या ठिकाणी स्वरूप साक्षात्काराची जागृती करते त्या सुखाला सात्विक सुख म्हटले आहे. 18.38 इंद्रियांच्या विषयाची संयोग झाल्याने प्राप्त होणारे सुख जे प्रारंभी अमृतासारखे भासते परंतु जे विषाप्रमाणे असते त्या सुखाला राजसिक सुख म्हटले जाते. 18.39 आणि जे सुख स्वरूप साक्षात्कार याकडे लक्ष देत नाही, जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहमयी असते आणि जे निद्रा, आळस व प्रमाद त्यापासून उत्पन्न होते त्या सुखाला तामसिक सुख म्हटले जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि म्हणूनच मग जरी सुरुवातीचा मार्ग काट्याकुट्यातून जाणारा असेल, सुरुवातीला जरी खूप त्रास सहन करावा लागला, तरी त्याचा शेवट मात्र अमृततुल्य असतो.
म्हणून जी व्यक्ती सहनशील असते, कारण ज्या व्यक्तीला निश्चितच स्वरूप साक्षात्कार, की ज्याने आपल्या शारीरिक देहधारी भावना सोडून आत्मसाक्षात्काराकडे वळण्याचा प्रयत्न केलेला असतो, त्याला निश्चितच आपण त्या बंधनांमध्ये अडकू याची पूर्ण कल्पना असते. म्हणूनच कुठल्याही प्रकारच्या त्या बंधनांपासून मुक्त करून स्वतःला त्या सहनशील गोष्टीला सहन करण्याची प्रवृत्ती ठेवून विषासमान जरी ती वाटली सुरुवातीला, तरी त्याचा शेवट मग त्या फळांच्या पासून तो वंचित होत नाही आणि अशा प्रकारच्या सुखाला निश्चितच सात्विक सुख मानलं जातं. कारण जे सुरुवातीला जरी विषाप्रमाणे वाटलं, तरी त्याचा शेवट गोड असतो, अमृताप्रमाणे असतो. पण ज्याचा सुरुवातीचा जरी अमृत असलं, जरी दिसायला खूप असं म्हणतात ना, ते मिराज असतात ना, की त्या राजस्थान वाळवंटामध्ये दिसतात, तसं ते सगळं असं भासतं आपल्याला. पण ते स्वप्नाळूप्रमाणे मग त्या गोष्टी प्राप्त होणारं सुख खूप अनुभवायला छान वाटतं, पण ते कुठेतरी शेवट मात्र त्याचा विषामध्ये असतो. कारण त्याचा मार्गच चुकीचा असतो. ज्या मार्गाने ते अवलंबलेलं असतं, ज्या मार्गाने ते मिळवलेलं असतं, तो मार्गच चुकीचा असतो आणि असा चुकीच्या मार्गाने जरी ते अमृताप्रमाणे भासणारं सुख मिळालं, तरी निश्चितच शेवट मात्र त्याचा विषामध्ये होतो. कारण कुठेतरी त्याला त्याचं भोग भोगायलाच लागतात आणि त्या कुठल्यातरी कर्माने ज्या मार्गाने ती गोष्ट मिळवलेली आहे, त्या मार्गाचे भोग भोगायला लागतात. अशा सुखाला राजसिक सुख म्हटलंय. आणि मग तामसिक काय हो? जे आरंभापासून शेवटपर्यंत मोहातच आहे. कारण ज्याच्यामध्ये निद्रा आहे, आळस आहे, कारण ज्याचं स्वरूप साक्षात्काराकडे लक्षच देत नाही. कारण ज्याला देहधारी भावना आणि त्याच्याही पेक्षा स्वतःभोवती एक वलय तयार करून घेतलंय. आरंभापासून शेवटपर्यंत फक्त मोह-मायेमध्ये हा मनुष्य जगत असतो. निद्रा, आळस, प्रमाद याच्यापासून मग जे काही सुख त्याला मिळतं, की फक्त मग त्याच सुखामध्ये राहायचं, झोपून राहायचं, लोळत पडायचं, खात काहीतरी राहायचं किंवा कुठल्यातरी टेलिव्हिजनवर काही बघत राहायचं. कारण मग त्या कुठलाही त्याला काही काही असं लक्षच नसतं आणि कुठल्याही प्रकारचं साध्य नसतं त्याच्याकडे करायला आणि म्हणूनच ज्या बुद्धीने तो निर्णय घेतला जातो, त्या बुद्धीने जे सुख मिळवलं जातं ते तामसिक सुख जे अत्यंत क्षणभंगूर असतं. पण याची कल्पना का नसते? कारण ते ज्ञानच नसतं, अज्ञान असतं आणि म्हणून मग इथे खूप सुंदर ही अशी स्लाईड आहे, की तुम्ही पहिले 6 अध्याय शिकता. मग ह्या निकाल कसा लावलाय बघा भगवंतांनी याच अध्यायामध्ये, की मग पहिले 6 अध्याय तुम्हाला कर्मातून भक्ती शिकवतात. मग ती कर्मातून भक्ती शिकवतात ती फक्त तेवढीच शिकून उपयोग नाही हो. तेवढंच जाणणं उपयोग नाही. प्रत्यक्ष भक्ती काय आहे? मग त्या भक्तीच्या सेवा काय आहेत? नवविध भक्तीच्या सेवा काय आहेत? भक्तीचे टप्पे काय आहेत? भगवंतांना भक्ती कुठल्या प्रकारे मग जी अनन्य भक्ती, साधना भक्ती, निष्काम भक्ती, मग जे ध्यान लावून, जे ज्ञान घेऊन आणि कशाप्रकारे निष्काम कर्म करून आपण ज्या भक्तीच्या मार्गावरती स्वतःला आणतो, ते निश्चितच कुठेतरी जास्त त्याच्यापेक्षा जास्त श्रेष्ठ आहे. आणि मग त्याच्याही पलीकडे जाऊन जेव्हा 13 ते 18 या अध्यायांचा अभ्यास केला जातो, ज्याच्यामध्ये या भौतिक जगतामधून सुटका कशी करून घ्यायची, मग बंधनातून मुक्त व्हायचंय, पण त्याच्यासाठी ज्ञान नको का ते? आणि म्हणून मग 18च्या जवळ जेव्हा जातात, तेव्हा ते पूर्ण होतं. म्हणून ज्या 15 जण आज मला दिसतायत बघा, की ज्यांनी हा पहिल्या दिवशी जो संकल्प केला असेल, तो संकल्पाला आज ते पूर्णपणे जागृत आहेत. कारण हा 18च्या 18 मग ज्यांनी ते 18 अध्याय कदाचित एखाद दुसरा अध्याय नसेल जमला, पण त्याचा ऑडिओ पाठवण्याचा तोच प्रयत्न असतो. म्हणून मग पहिले 6 अध्याय इतकं नाही काही कळत. पुढचे म्हणून पहिल्या 2-3 अध्यायामध्येच तुम्हाला कळलं काही नसेल आणि तुम्ही जर सोडून गेलात, तर त्याला अर्थ काही नाही. पण जोपर्यंत तुम्ही त्याविषयीचं ज्ञान परिपूर्ण करत नाही, तोपर्यंत ते छान वाटत नाही. तोपर्यंत ते योग्य परिपूर्ण वाटत नाही. म्हणून 18 अध्याय झाल्यानंतर ते परिपूर्ण. मग या स्लाईड पुन्हा-पुन्हा आल्या आहेत, की मग सात्विक ज्ञान का समज प्रत्येक तू दिसतोय बघा 84 योनीमध्ये प्रत्येकाच्या हृदयामध्ये ज्याने परमात्म्याचा निवास बघितलेला आहे, अशा ज्ञानाला तू सात्विक ज्ञान समज. मग जे निश्चय कसा प्रकारे बघा,
जो निश्चय अचल आहे, योगाभ्यासाद्वारे खंबीरपणे धारण केलेला आहे, अशा रीतीने जो मन, प्राण आणि इंद्रियाच्या क्रियांना संयमित करतो, तो सात्विक निश्चय आहे. आणि बघा प्रभुपादांनी कशाप्रकारे त्यांचं सकाळी 6 वाजता प्रभुपाद कुठे जायचे बघा करायला, की त्यांचं संकीर्तनाला सगळ्यांना घेऊन ते निघायचे. त्यानंतर बघा 8 वाजता प्रभुपाद काय करतायत, तर प्रभुपाद सत्संग करतायत. त्यानंतर 5 वाजताही त्यांचे सत्संग चालू आहेत आणि रात्री 1 वाजताही प्रभुपादांचा दिवस चालूच आहे. प्रभुपाद पुस्तकं लिहितायत, वाचतायत. रात्री फक्त 2 ते 3 तास, मग जेवढी फक्त आवश्यक झोप असते तेवढीच झोप प्रभुपाद घेतायत. हा या सात्विक, हा निश्चय आहे, की मी दृढ निश्चयाने, हे डिटर्मिनेशन आहे कुठेतरी, की मी कृष्ण भावना प्रत्येकाच्या मनामध्ये मला जोपासायची आहे. मला माझ्या गुरुच्या आज्ञेचं पालन करायचंय. मला जे माझ्या गुरूंनी सांगितलंय, की ते ज्ञान तू लिही आणि ते ते छाप आणि ते प्रसिद्ध कर आणि प्रत्येकाच्या मनामध्ये ही भावना रुजवायचा प्रयत्न कर. असा हा दृढ निश्चय बघा प्रत्येकाच्या मनामध्ये, सात्विक व्यक्तीच्या मनातला हा निश्चय दाखवलेला आहे. तो सात्विक निश्चय होय. मग याच्या पुढे जाऊन की ज्या चातुर्वर्ण्य पद्धतीला, मग जसं मी म्हटलं, की हे सगळ्या अध्यायांचा कुठेतरी सार आपल्याला मिळणार आहे. मग ज्या तिसऱ्या अध्याय, मग कर्मयोग बघितला, कर्ता बघितला, त्या कर्माचे 5 घटक, त्याच्या पुढे जाऊन त्याला प्रेरणा देणारे 3 घटक जे आहेत, ज्ञान, ज्ञेय आणि तो ज्ञाता, की त्याला जर ज्ञानच नसेल, तर तो कशाप्रकारे त्याचं न्यायाचं, ज्ञानाचं ध्येय, जे ज्ञेय त्याला गाठायचंय. मग त्या बास्केटबॉलमध्ये बॉल टाकायचा आहे, त्याचं ज्ञान त्याला पाहिजे ना, म्हणजे त्याची प्रेरणा त्याप्रमाणे तो तयार करत असतो आणि मग तो ॲक्चुअल कर्म करत असतो. मग हे सगळे घटक आपण जाणलेले आहेत. कशाप्रकारे या 3 गुणांच्या फरकाने आपण या बुद्धीला, निश्चयाला, सुखाला जाणलं. त्याच्या आधी त्याचा कर्ता, कर्म आणि बुद्धी या गोष्टींना आपण या स्वरूपामध्ये जाण्याचा प्रयत्न केलाय. आणि मग या स्वरूपामध्ये आपण या चातुर्वर्ण विभागात, की वर्ण आणि आश्रम, मग जे चतुर्वर्ण निर्माण झालेत, की जे ब्राह्मण, क्षत्रिय, क्षूद्र आणि वैश्य असे 4 वर्ण जे गुणकर्मानुसार आहेत. आणि मग जे आश्रम आहेत, की ब्रह्मचर्याश्रम, मग गृहस्थाश्रम, मग वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम असे आश्रम. मग या प्रत्येक व्यक्तीने त्या वर्ण आणि आश्रम पद्धतीद्वारे भगवंतांना कसे प्राप्त करू शकतात. शमो दमस्तपः शौचम शांतिरार्जवमेव च ज्ञानं विज्ञानमास्तिक्यं ब्रह्म कर्म स्वभावजं शौर्यं तेजो धृतिर्दाक्षं युद्धे चाप्यपलायनं दानमीश्वर भावश्च क्षात्रं कर्म स्वभावजं कृषिको रक्षमाणिज्यं वैश्य कर्म स्वभावजं परिचर्यात्मकं कर्म शूद्रस्यापि स्वभावजं. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. शांती, आत्मसंयम, तपस्या, पावित्र्य, सहनशीलता, प्रामाणिकपणा, ज्ञान, बुद्धिमत्ता आणि धार्मिकता या स्वाभाविक गुणानुसार ब्राह्मण कर्म करतात. शौर्य, तेज, निर्धार, दक्षता, युद्धामध्ये धैर्य, औदार्य आणि नेतृत्व या स्वाभाविक गुणानुसार क्षत्रिय कर्म करतात. कृषी, गोरक्ष, व्यापार, वैश्यांचे स्वभावजन्य कर्म आहेत. श्रम व इतरांची सेवा करणे हे शूद्रांचे कर्म आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच मग प्रत्येक व्यक्ती त्यांच्या कर्मानुसार, गुणकर्मानुसार प्रत्येकाने जर आपलं, मग प्रत्यक्ष भगवंतांनी 4थ्या अध्यायामध्ये जिथे सांगितलं, की ज्या 3ऱ्या आणि 4थ्या अध्यायामध्ये आपण बघितलं, की की मग तो आदर्श व्यक्ती जी असते, ती आदर्श व्यक्ती कशाप्रकारे आदर्श बनते, कारण त्याच्या गुणांचं अनुसरण केलं जातं. त्याच्या उपदेशांचं अनुसरण केलं जातं. नुसतंच अनुकरण नाही. ज्याने गोवर्धन पर्वत उचलून धरला म्हणून माणूस काही गोवर्धन पर्वत उचलू शकणार नाही हो. जे तथाकथित स्वतःला दैवी शक्ती समजतायत, की देव समजतायत, स्वतःला ईश्वर समजतायत, परंतु या गोष्टी जाणणं आणि म्हणून नुसतं अनुकरण करायचं नाहीये, तर त्या उपदेशांचं अनुसरण, जे प्रत्यक्ष भगवंत आहेत,
आणि जे प्रत्यक्ष भगवंतांना कशा प्रकारे आपण जाणू शकतो, तर तो एक ब्राह्मणही आपल्या ज्ञानाने जाणू शकतो, एक क्षत्रिय आपल्या गुणकर्माने जाणू शकतो, एक शूद्र आपल्या गुणकर्माने जाणू शकतो, एक वैश्य आपल्या गुणकर्माने जाणू शकतो. आणि म्हणूनच त्यांनी जर आपल्या स्वाभाविक गुणांनुसार एका ब्राह्मणाने आपले वेदांचा अभ्यास, अध्ययन करणं याच्याने भगवंतांना अर्पण केलं जातं. सॉरी. मग जो क्षत्रिय आहे, जिथे भगवंत सांगतायत अर्जुनाला, की "तू युद्ध कर, ते माझ्यासाठी कर, ते मला अर्पण कर." मग जो वैश्य आहे, तो वाणी जो व्यापार करतो, ते ते भगवंतांना अर्पण केलं जातं आणि मग जो क्षुद्र, जो इतरांची सेवा करण्याचं जे कर्म करतो, हे सगळ्यानुसार तुम्ही भगवंतांना प्राप्त करू शकता. बघा, यतः प्रवृत्तिर्भूतानां येन सर्वमिदं ततं स्वकर्मणा तमभ्यर्च्य सिद्धिं विन्दन्ति मानवाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व जीवांचा उद्गम किंवा आणि सर्वव्यापी असणाऱ्या भगवंताची पूजा करून मनुष्य आपल्या स्वकर्माद्वारे सिद्धी प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक ब्राह्मण, एक क्षत्रिय, एक वैश्य, एक शूद्र भगवंतांना अर्पण करू शकतो. आपले विहित कर्म योग्य प्रकारे करून. आपल्या कर्मांद्वारे तो निश्चितच, म्हणून जे कर्म आहे ते आपलं विहित कर्म आपण योग्य प्रकारे, योग्य कर्तव्याने, म्हणून भगवंत कर्माला महत्व देत आहेत. कर्मातून कशी भक्ती, जे कर्म भगवंतांना अर्पण केलं जातं, ते कर्म योग म्हणून टाळू नका. म्हणून अर्जुनाला भगवंत सांगतायत, की तू जर संन्यास घेऊन जंगलात गेलास आणि किंवा तू नुसतं जाऊन तू जर भिक्षा पात्र घेऊन जर तुला नुसतं संन्यासी होऊन तू दारोदारी जाऊन भिक्षा मागायला लागलास, तुला जर कोणी भिक्षा दिली नाही, तू तलवार काढशील, कारण तुझा स्वभाव तो आहे. तुझं गुणकर्मानुसार तू क्षत्रिय आहेस आणि म्हणूनच तू तुझं कर्म योग्य प्रकारे कर. पण तिथेच भगवंत म्हणून सांगतायत, की मग स्वतःचं कर्म योग्य प्रकारे करा. दुसऱ्याच्या याच्यात नाक खुपसून त्यांच्या कर्म चांगलं करण्यामध्ये काहीच गौरव नाहीये. श्रेयान् स्वधर्मो विगुणः परधर्मात् स्वनुष्ठितात् स्वभावनियतं कर्म कुर्वन्नाप्नोति किल्बिषम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मनुष्याने आपल्याला प्राप्त झालेले कर्म सदोष रीतीने करणे हे परक्याचे कर्म स्वीकारून ते पूर्ण रीतीने करण्यापेक्षा अधिक श्रेयस्कर आहे. मनुष्याला त्याच्या स्वभावाला अनुसरून सांगण्यात आलेले कर्म कधीच पापाने प्रभावित होत नाही. हरे हरे कृष्ण. कृष्ण. म्हणून तो इथे बसून सगळ्यांना सांगतोय, की जे झाडावर पहिले चढणार ते विजयी होणार. अहो, पण याच्यापैकी झाडावर चढणारं कोणाला शक्य आहे? फक्त माकड चढू शकेल हो झाडावर. हत्ती चढणार आहे, मासा चढणार आहे किंवा तो पक्षी उडून झाडावर बसू शकेल, पण बाकीच्या प्राण्यांचं काय? म्हणून जेनो काम तेनो थाय. ते त्यांना त्यांच्या प्रकारे ते करू शकतात. मासा पाण्यात राहूनच व्यवस्थितपणे पोहू शकतो आणि त्याचं वास्तव्य तिथे असू शकतं. जंगलामध्ये हत्ती राहतो. मग जे काही जलचर प्राणी दिसतायत ते आपण दिसतात. परंतु म्हणूनच भगवंत म्हणतायत, आपल्याला प्राप्त झालेलं कर्म सदोष रीतीनं करणं, हे परक्याचं कर्म करण्यापेक्षा निश्चितच श्रेयस्कर आहे. त्याच्या स्वभावाला अनुसरून त्याने केलेलं कर्म कधीही पापाने, मग त्याला कुठेतरी पापाचा कुठेही गंध लागत नाही. ती गोष्ट करण्यासाठी कुठल्याही वाईट मार्गांचा अवलंब करायला लागत नाही आणि म्हणूनच त्याचं कर्म तो योग्य पद्धतीने करू शकतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 18.49. जो आत्मसंयमी अनासक्त आहे आणि जो सर्व प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, तो संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्त देणारी परमोच्च परिपूर्ण अवस्था प्राप्त करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि जे आधीच्या ह्याच्यात 49 आपल्याला सांगताय, की जो आत्मसंयमी, जो मग या जे जाणतोय, की मी या कर्मफळाच्या बंधनांमध्ये अडकेन. जर मी ही कर्माची फळं उपभोगली, मी कर्म भोगता आहे, मी जर हे कर्म केलंय म्हणालो, तर निश्चितच त्या कर्म बंधनांमध्ये अडकेल. परंतु जो प्राकृत भोगांना तुच्छ लेखतो, मग ज्या भौतिक प्रकृतीतल्या ज्या भोगांना, की ज्या भागवतामध्ये पण याचा उल्लेख दिलेला आहे, की मग ज्याने या भौतिक विषयांना कुठेतरी तुच्छ लेखलेलं आहे, त्या संन्यासाद्वारे कर्मबंधनातून मुक्तता येणारी परमोच्च तो अवस्था गाठू शकतो. कारण तो तिथे कुठेतरी स्वतःला नियंत्रित करतो आणि त्या प्रकारे तो ते कर्म करण्याचा प्रयत्न करतो.
ब्रह्मभूतः प्रसन्नात्मा न शोचति न कांक्षति समः सर्वेषु भूतेषु मद्भक्तिं लभते परा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आपल्या बुद्धीद्वारे पूर्णपणे शुद्ध होऊन आणि निश्चयाने मनोनिग्रह करून इंद्रिय तृप्तींच्या विषयांचा त्याग करून आसक्ती आणि द्वेष यातून मुक्त होऊन जो एकांत स्थळी राहतो, जो मिताहार करतो आणि आपली काया वाचा आणि मन संयमित करतो, जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त असतो, जो मिथ्या अहंकार, मिथ्या बळ, गर्व, काम, क्रोध आणि भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टीपासून मुक्त असतो, ममत्व रहित आणि शांत असतो, तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तरापर्यंत निश्चितच प्रगत होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आधी जे आपण बघितलं की पंडितः समदर्शिनः, की जो सगळ्यांना एकाच दृष्टीने बघतो आणि निश्चयाने मनोविग्रह करून की त्याने इंद्रिय तृप्तीच्या इंद्रिय विषयांपासून स्वतःला नियंत्रित केलेलं आहे, त्याचा त्याग केलेला आहे, आसक्ती द्वेष याच्यामध्ये कुठेतरी समतोल राखलेला आहे. सो एकांत स्थळी ज्या अष्टांग योगामध्ये आपण बघितलं की यम नियम याच्यामध्ये कुठेतरी एकाग्रता येण्यासाठी तो एकांत वासामध्ये राहणं जास्त स्वीकार करतो, जो मिथा आहार करतो, जो सात्विक आहार करतो, ज्याची काया वाचा मन, मग तो जसं आपण हे तप बघितलं, वाचिक तप, शारीरिक तप आणि मानसिक तप कशा प्रकारे स्वतःला त्याच्यामधून प्रेरित करतो आणि तशा प्रकारचं जे काही आपण म्हणतो ज्या संयमन करणं ते अत्यंत महत्वाचं आहे. जो सदैव समाधिस्थ आणि अनासक्त, कुठल्याही गोष्टीची आसक्ती नसते. आणि म्हणूनच जो मिथ्या अहंकार, मिथ्य बल, गर्व, काम, क्रोध, भौतिक गोष्टींचा स्वीकार इत्यादी गोष्टींपासून अगदी अलिप्त असतो आणि मुक्त असतो. ममत्व रहित आणि शांत असतो तो मनुष्य आत्मसाक्षात्काराच्या स्तराप्रत निश्चितच प्राप्त होतो, की ज्याने सर्व 84 लक्ष योनींमध्ये त्या परमात्म्याला बघितलेलं आहे आणि कशा प्रकारे तो स्वतःला कुठल्या दृष्टीने बघतो आहे सगळ्या जीवांना त्याच्यावरती हे खूप अवलंबून आहे. आणि म्हणूनच असा मनुष्य आत्मसाक्षात्कारात निश्चितच असतो. ही आपण 15व्या अध्यायात बघितलं की ती सुडवलं सर्व स्त्री पुरुष आहेत जे कृष्ण भावनेमध्ये आहेत. भक्त्या मामभिजानाति यावान्यश्चास्मि तत्तः ततो मामं तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मनुष्य मला माझ्या पुरुषोत्तम भगवान या यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीद्वारे जाणू शकतो. अशा भक्तीद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो, तेव्हा तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच पुरुषोत्तम भगवान ज्यांनी ज्या 15व्या अध्यायात आपण जाणलं की मग असं स्थान आहे, असं वैकुंठाचं स्थान आहे की जिथे जाण्यासाठी म्हणून भगवंत वाट बघताय. जेव्हा हे जीर्ण देह टाकून आपण जेव्हा त्या गोलोक धामाला पोहोचू तेव्हा पुन्हा परतून या भौतिक जगतामध्ये परत येणार नाही. अनेक जन्म घ्यायला लागतील, तो शतजन्म घ्यायला लागतील, परंतु तो मार्ग निदान त्या मार्गावरती आपण मार्गस्थ होऊ. आणि म्हणूनच यथार्थ स्वरूपात केवळ भक्तीच्या मार्गानेच आपण या भगवंताला जाणू शकतो. भक्तिद्वारे मनुष्य जेव्हा माझ्या भावनेने पूर्णपणे युक्त होतो तेव्हा निश्चितच तो भगवत धामामध्ये प्रवेश करतो. कारण अध्यात्म मूळ स्वभाव हा अध्यात्म आहे, जो मनुष्य विसरलाय. जीवात्म्याचा अध्यात्म स्वभाव तो विसरलाय आणि म्हणूनच त्या आध्यात्मिक स्वभावाची प्राप्ती भगवंत म्हणता आहेत निश्चितच एक भक्त करू शकतो भगवंतांवर. आणि म्हणून आपल्याला हे सुंदर असे भक्त सगळे सुडवलं शरीर बांधा असणाऱ्या सगळ्या स्त्रिया पुरुष की ज्यांचं ध्येय कृष्ण भावना पसरवणं प्रसार करणं आणि ज्या संतती निर्माण करणार आहेत त्या आपण कृष्ण भावनेच्या संतती निर्माण करणे. सर्व कर्माण्यपि सदा कुर्वाणो मदव्यपाश्रयः मत्प्रसादाद्वाप्नोति शाश्वतं पदमप्ययम्. हरे कृष्ण माताजी. माझा शुद्ध भक्त जरी सर्व प्रकारची कर्मे करीत असला तरी माझ्या आश्रयाखाली माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अविनाशी नामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग प्रभुपाद स्वतः सांगतात की सगळ्या प्रकारची कर्म. मग एकदा प्रभुपादांना पत्रकारांनी विचारलं की तुम्ही तर संन्यासी आहात, मग तुम्ही एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्यांवरनं फिरता.
प्रभुपाद म्हणाले, "अहो माझं काय आहे? हा देह जिथे माझा नाहीये, हा देहही भगवंतांचा आहे. तिथे मी काय संन्यास करणार आहे? मी हे जे काही वापरतोय, मी ज्या गाड्यांमधनं मग ज्या भक्तांना ते सांगतात सांगायला, की मी ज्या गाड्यांमधनं प्रवास करतोय, तो कृष्ण भावना पोहोचवण्यासाठी, मग ती पुस्तकं वाटप करण्यासाठी, जे कृष्णाचं आहे ते कृष्णासाठीच वापरतो आहे आणि म्हणून माझ्या आश्रयाखाली, माझ्या कृपेने त्याला शाश्वत आणि अशा भक्ताला, अशा विचारसरणीच्या भक्ताला निश्चितच मोक्षधामाची प्राप्ती होते. इथे चैतन्य महाप्रभू आपल्याला दिसतायत. त्यांनीही कशाप्रकारे प्रसार केलेला होता आणि ज्यांनी हरिनामाचा, की ज्यांनी 500 वर्षांपूर्वी हा महामंत्र पृथ्वी तलावरती आणलेला आहे. अशा प्रकारे या भक्तांना त्या धामाची प्राप्ती होते. मच्चित्तः सर्व दुर्गाणि मत्प्रसादत् तरिष्यसि अथ चेत्त्वमहंकारान् नश्रोष्यसि विनङ्क्षसि. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जर तू माझ्या भावनेने युक्त झालास तर माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकटे पार करशील. तथापि तू जर अशा भावनेमध्ये हे कर्म न करता अहंकाराने माझे न ऐकता कर्म केलेस तर नाश पावशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग भगवंतांच्या भावनेने जो पूर्ण आपण जेव्हा भगवंतांची पूजा करतो, मग ज्या अर्च विग्रहाला आपण म्हटलं, की तो पुजारी किती तल्लीन होऊन पूजा करत असतो आणि म्हणूनच जो माझ्या भावनेने युक्त झालायस, तू माझ्या भावनेने युक्त झालास, माझ्या कृपेने तू बद्ध जीवनातील सर्व संकट, मग जरी नामस्मरण भक्तीच्या मार्गाने आपण या प्रपंचामध्ये, या भौतिक जगामध्ये सुद्धा याला ओव्हरकम करू शकतो, याला याला टाळू शकतो आणि कशाप्रकारे सर्व संकटांना पार करू शकतो. अशा भावनेमध्ये कर्म न करता, अहंकाराने माझे न ऐकता जर तू कर्म केलंयस आणि मग भगवंत सांगतोय त्या उपदेशांवर कर्म न करता स्वतःच काहीतरी स्वतःच्या मनाने करणं, हे सगळं कुठेतरी चुकीचं कर्म आहे आणि त्या कर्माने तू निश्चितच नाश पावशील. ही सुंदर अशी आकृती कठोपनिषदातली, की ते बघ पक्षी याच्या आधीही सांगितलं 2 पक्षी बसलेत आणि इथे हा परमात्मा आहे या पक्षामध्ये जो या खालच्या पक्षाला बघत आहे. जो अजून काही खाण्याची कुठेतरी त्याला हवं आहे आणि मग कशाप्रकारे सोनं, नाणं या सगळ्या गोष्टी मोजण्यात, हे करण्यात तो गर्क आहे मनुष्य. ईश्वरः सर्वभूतानां हृद्देशेऽर्जुन तिष्ठति भ्रामयन् सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अर्जुन, परमेश्वर प्रत्येक जीवांच्या हृदयात स्थित आहे आणि तो सर्व जीवांचे भ्रमण निर्देशित करीत आहे. हे सर्व जीव मायेने बनविलेल्या यंत्रावर आरूढ आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच परमेश्वर प्रत्येक जीवाच्या, हा परमात्मा प्रत्येक जीवाच्या हृदयामध्ये स्थित आहे. तो सर्व जीवांचं भ्रमण निश्चित करत आहे. हा परमात्मा सगळ्या जीवांचं, म्हणजे कशा प्रकारे, की जो सर्व जीव मायेने बनवलेल्या यंत्रावर, मग फक्त मेकॅनिकल लाईफ नाही तर परमात्मा, त्या आत्म्याचं लक्षच नाहीये परमात्म्याकडे. तो परमात्मा वाट बघतोय की कधी तू माझ्याकडे बघशील आणि तुला या ज्ञानाचा उपदेश पूर्णपणे तू प्राप्त करू शकशील. आणि म्हणूनच सर्व जीव मायेने बनवलेल्या अशा या यंत्रावरती आरूढ आहेत आणि म्हणूनच त्यांना परमात्म्याचं अस्तित्वही दिसत नाहीये. तमेव शरणं गच्छ सर्वभावेन भारत तस्मादात् परां शांतीं स्थान प्राप्स्यसि शाश्वतम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे भारता, पूर्णपणे ज्याला शरण जा, त्यांच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या कुलशेखर रुद्रप्रताप राजाला आपण बघितलं, जो झाडतो आहे बघा, चैतन्य महाप्रभूंनी नकार दिलेला असतो, परंतु तो कुठल्याही अपेक्षेने नाही, पण भगवंतांची सेवा, भगवंतांच्या भक्तीमध्ये सेवा करताना तो हातामध्ये झाडू घेऊन राजा रुद्रप्रताप झाडत असते आणि असं सगळं बघून चैतन्य महाप्रभू त्याच्यावरती प्रसन्न होतात आणि म्हणून हे भारता पूर्णपणे त्याला शरण जा. त्याच्या कृपेने तुला दिव्य शांती आणि सनातन परमधामाची प्राप्ती होईल आणि म्हणूनच तू भगवंतांना शरण जा आणि तुला निश्चितच भगवत धामाची प्राप्ती होईल. इति ते ज्ञानमख्यातं गुह्यात् गुह्यतरं मया विमृशैतदशेषेण यथेच्छेसि तथा कुरु. हरे कृष्ण जी.
हरे कृष्ण. याप्रमाणे मी तुला आध्यात्मिक गुह्यज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर आणि तुझ्या इच्छेनेच जे येईल ते कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंतांनी गुह्य ज्ञान, गुह्यतम ज्ञान, राजगुह्य ज्ञान, गुह्यतरम ज्ञान अशा प्रकारचे अनेक वेगवेगळे ज्ञान प्रत्येक अध्यायाची सुरुवात तत् शृणु. तू ऐक मी तुला काय सांगतोय, जे ज्ञान मी तुला देतोय याप्रमाणे मी तुला आध्यात्मिक गुह्य ज्ञान सांगितले आहे. याचा पूर्णपणे विचार कर, की मी जे काही ज्ञान आहे ते तुझ्या समोर सगळं मांडलेलं आहे आणि आता तुझी इच्छा आहे, की तू जे काही विचार करशील ते त्याप्रमाणे तू तू तसा वाग आणि तुझ्या इच्छाप्रमाणे ती जी इच्छेची सूट आहे ती भगवंतांनी प्रत्येकाला दिलेली आहे आणि म्हणूनच तू तुझ्या इच्छेला जे येईल तसा तू वाग. आणि मग ज्या 9व्या अध्यायामध्ये आपण जो श्लोक बघितलेला आहे त्यालाच कुठेतरी 9.34 आणि आता 18.65 मन्मना भव मद्भक्तो मद्याजिन्मा नमस्कुरु मामे वैश्यसि सत्यम ते प्रतिजाने प्रियोसी मे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सदैव माझे चिंतन कर, माझा भक्त हो, माझे पूजन कर आणि मलाच नमस्कार कर. याप्रमाणे तू निश्चितपणे मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू एक अत्यंत प्रिय सखा आहेस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मन्मना भव मद्भक्तो मद्याजिम्मा नमस्कुरु. 2 हात, तिसरं मस्तक भगवंतांच्या चरणी. मग श्रवणम, कीर्तनम, पादसेवनम, साख्यम, दास्यम, स्मरणम, अर्चनम कुठल्याही प्रकारच्या नवविध सेवा आहेत आणि म्हणूनच याच्यामध्ये या भक्तीच्या सेवेमध्ये तू माझं पूजन कर. मलाच नमस्कार कर. जसा तो अर्च विग्रह करताना तो मनापासून उपासना करत असतो तो पुजारी आणि भगवंतांशी बोलत असतात. काही वेळेला कितीतरी जुन्या काही भागवतामधल्या कथा आहेत किंवा अनेक वर्ष ते पौरोहित्य करून भगवंतांशी संवाद साधला जातो आणि याप्रमाणे निश्चितपणे तू मला प्राप्त होशील. मी तुला हे प्रतिज्ञेने सांगतो, कारण तू माझा एक प्रिय सखा आहेस. सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज अहं त्वां सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. सर्व प्रकारच्या धर्माचा त्याग कर आणि केवळ मला शरण ये. मी तुला सर्व पापांपासून मुक्त करीन. तू भयभीत होऊ नकोस. हरे कृष्ण. सॉरी. हरे कृष्ण. आणि म्हणूनच सर्व प्रकारच्या धर्मांचा बघा भगवंत सांगतायत, भगवंतांनी गुणकर्मानी विभागणी केलेली आहे. कुठल्याही धर्मानी नाही, कुठल्याही जन्मानी नाही, कुठल्याच गोष्टींनी नाही. परंतु भगवंत म्हणतायत, या सगळ्या धर्माचा मग त्याच्यामध्ये काय? तर सगळे धर्म म्हणजे भगवंतांनी भक्तीचा मार्ग सांगितलाय. पण बाकी ज्या काही गोष्टी तू भौतिक जगतामध्ये ज्या गोष्टी आहेत, त्या इतर जे काही धर्म आहेत, की जे तुला फक्त क्षणभंगूर सुख देत आहेत, त्याचा तू नीट विचार केला पाहिजेस. केवळ मला शरण ये आणि मी तुला सर्व पापापासून मुक्त करेन. अशा प्रकारे तू भयभीत होऊ नकोस. भगवंत आधार देतायत, मॉरली सपोर्ट करतायत भगवंत अर्जुनाला. इदं ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन न शाश्रुषुवे न शाश्रुषवे वाच्यं न माम योग्यसूयती. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो तप करीत नाही, जो भक्त नाही, भक्तीमध्ये संलग्न नाही, तसेच जो माझा द्वेष करतो, त्याला हे परमगुह्य ज्ञान कधी सांगू नये. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मत्सर बघा, याच्याही आधी शिशुपालाचं उदाहरण घेताना, कंसाचं उदाहरण देताना, की भगवंतांविषयी ज्यांना मत्सर आहे, मग जो भक्त नाहीये, जो अभक्त आहे आणि त्यांना भगवंतांविषयी कुठलीही श्रद्धा तर नाही, पण भगवंतांविषयीचा जो द्वेष आहे, त्यांना हे परमगुह्य, हे भगवद्गीतेचं ज्ञान कधीही देऊ नये. कारण शेवटी आपण म्हणतो, की त्या वेळेला ती उपरती येऊन, की मला भगवद्गीता जाणायची आहे, म्हणजे मला नक्की काय ते जाणून घ्यायचं आहे, ही जी उत्सुकता आहे, ही मला वाटतं ती आपल्याला कुठेतरी खेचून नेत असते अशा गोष्टींमध्ये. आणि म्हणूनच कुणाचाही द्वेष न करता त्यालाही परमगुह्य ज्ञान असे समजावे. मग आता प्रभुपादांनी सांगितलंय बघा, य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामेव इष्यस्य संशयः. जो मनुष्य भक्ताला हे परम गुह्य रहस्य सांगेल,
त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल. व इतर अखेरीस जो मनुष्य भक्तांना एक मिनिट हा. जो भक्त ही स्लाइड मला वाटतं एक सेकंड. ठीक आहे माताजी, हे वाचलत तुम्ही नाही ना? नाही माताजी, स्लाइड अशीच आहे, मध्ये येते म्हणजे अगोदर 70च्या आधी पाहिजे. हा, कदाचित ते थोडासा याच्यामध्ये गोंधळ झाला. ठीक आहे, हरकत नाही. म्हणून मी थोडीशी कन्फ्युज. एनिवे, त्याच्यात ना ते काय होतंय, एडिट होत नाही, त्याच्यामुळे ते ते बदल पूर्णपणे झालेले नाहीत. एनिवे, आपण या स्लाइड वाचूया. य इदं परमं गुह्यं मद्भक्तेष्वभिधास्यति भक्तिं मयि परां कृत्वा मामे वैश्यत्य संशयः न च तस्मान् मनुष्येषु कश्चिन्मे प्रियकृत्तमः भविता न च मे तस्मात् अन्यः प्रियतरो भुवि. हरे कृष्ण माताजी. हे कृष्ण, जो मनुष्य भक्तांना हे परमगुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे शुद्ध भक्ती प्राप्त होईल व अखेरीस तो माझ्याकडे परत येईल, यात मुळीच संशय नाही. त्यांच्यापेक्षा मला अधिक प्रिय असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही, तसेच त्यांच्यापेक्षा अधिक प्रिय असा कोणी होणारही नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या 12व्या अध्यायात कोण मला प्रिय आहे, मग भक्त मला प्रिय आहे. भगवंतांना भक्त प्रिय आहे आणि भक्ताला भगवंत प्रिय आहे. जो मनुष्य भक्तांना हे परम गुह्य रहस्य सांगेल त्याला निश्चितपणे माझ्या प्रभुपादांनी जी कृष्ण भावना प्रसार केलेला आहे, ज्यांनी हे सगळं ज्ञान, ज्यांनी भगवद्गीता, भागवत अनेक पुस्तकं लिहिली, छापली आणि ती लोकांपर्यंत पोहोचवली आणि त्यानुसार त्यांनी हे ज्ञान लोकांपर्यंत पोहोचवलेलं आहे आणि म्हणूनच अशी शुद्ध भक्ती त्याला प्राप्त होईल आणि तो निश्चितच पुन्हा भगवत धामालाच भगवत धाम त्याला प्राप्त होईल. जेव्हा हे जीर्ण शरीर टाकायचे तेव्हा निश्चित ती व्यक्ती भगवत धामाला प्राप्त होते. आणि म्हणूनच हा भगवंतांना भक्त नेहमीच विशेष आहे. असा कोणीही सेवक या जगामध्ये नाही जो त्याच्यापेक्षा भगवंतांना श्रेष्ठ वाटेल. म्हणून हा भक्त भगवंतांसाठी विशेष असतो. अधेष्यते च य इमं धर्म्यं संवाद मावयोः ज्ञानयज्ञेन तेनाहं मिष्टः स्यामिति मे मतिः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि मी घोषित करतो की जो कोणी आपल्या या पवित्र संवादाचे अध्ययन करतो तो आपल्या बुद्धीद्वारे माझे पूजन करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून ज्यांनी या भगवद्गीतेचं अध्ययन केलेलं आहे, ज्यांनी श्रवणम कीर्तनम, मी माझ्याकडून प्रामाणिक प्रयत्न करून तुमच्यापर्यंत हा संवाद पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणूनच या पवित्र संवादाचं ज्यांनी अध्ययन केलेलं आहे तो त्यांच्या बुद्धीद्वारे भगवंतांची उपासनाच करतो. श्रद्धावान अनसूयश्च शृणुयादपि यो नरः सोऽपि मुक्तं शुभालोकान् प्राप्नुयात पुण्यकर्मणाम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता श्रवण करतो तो सर्व पापापासून मुक्त होतो आणि पुण्यवान लोक जेथे वास करतात त्या शुभ लोकांची तो प्राप्ती करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच बघा प्रभुपाद जे ज्ञान देत आहेत ते किती तल्लीन होऊन सगळेजण ऐकतायत, श्रद्धेने, द्वेष न करता. आणि म्हणून भगवंतांनी आधीच्या अध्यायात की ज्यांनी मत्सर केलेला आहे त्यांना हे ज्ञान कधीही सांगू नये, कारण त्याला हे परमगुह्य जे द्वेष करतायत भगवंतांचा, जो मत्सर मनामध्ये आहे त्यांना हे ज्ञान कधीही सांगू नये. आणि जो मनुष्य श्रद्धेने व द्वेष न करता हे श्रवणही करतोय, हे ज्ञान श्रवण करतो आहे, सर्व पापांपासून मुक्त होतो आहे, ज्या कर्म फळांना तो उपभोगू इच्छित नाही, त्या कर्माच्या फळांच्या बंधनातही तो अडकत नाही आणि म्हणून मग तो जे पुण्यवान जिथे लोक वास करतात त्या ठिकाणी त्या लोकांची तो प्राप्ती करतो. नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादात्मयाच्युत स्थितोस्मी गत संदेह करिष्ये वचनं तव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, हे अच्युता, माझा मोह आता नष्ट झाला आहे. तुमच्या कृपेने मला माझी स्मृती पुन्हा प्राप्त झाली आहे. मी आता दृढ आणि संशयमुक्त झालो आहे. तुमच्या आज्ञेनुसार मी कर्म करण्यास तयार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ज्या 10व्या अध्यायातच अर्जुनाने सांगितलंय माझा संभ्रम दूर झालाय, पण पुढची गीता आपल्यासाठी सगळं ज्ञान आहे हो.
आणि म्हणून तो अर्जुन आता भगवंतांना ज्यांनी ज्यांनी भगवंतांना सांगितलं, की कार्पण्य दोषो पहत स्वभावः, की मला समजत नाहीये मी काय केलं पाहिजे, मला तुम्ही ज्ञान द्या. स्या निश्चितम ब्रूहि तन्मे, मला निश्चित सांगा मी काय करायला हवं. आणि ज्या भगवंतांना गुरु मानलेले, ज्या गुरु शिष्याचं नातं आपण जाणलेलं आहे, त्या शिष्याने आता गुरूंना कबूल केलेलं आहे, की माझा मोह आता नष्ट झालेला आहे. जी अव्यवसायात्मिक बुद्धी झालेली, ती कुठेतरी तो तो मोह नष्ट होऊन फोकस झालेला आहे. व्यवसायात्मिक झालाय, त्याची स्मृती त्याला परत मिळालेली आहे आणि तो दृढ आणि संशयमुक्त झालाय. भगवंतांविषयी तर त्याला कधीच संशय नसतो, कारण त्या भगवंतांनाच त्यांनी गुरु मानलेलं आहे. परंतु ज्या ज्ञानाला त्यांनी भगवंतांकडून घेतलंय, त्यांनी बऱ्याच गोष्टींचा खुलासा झालाय आणि अनेक गोष्टी त्याला विश्लेषित स्वरूपामध्ये कळलेल्या आहेत. म्हणून मी संशयमुक्त होऊन तुमच्या आज्ञेनुसार कर्म करण्यास तयार आहे. हे भगवंतांना अर्जुनाने कबूल केलेलं आहे. हे सगळं कोण बघतोय? याच्या सगळ्याचा साक्षीदार संजय आहे. ज्या संजयाने विश्वरूप पण बघितलेलं आहे. जी दिव्य दृष्टी ज्यांना मिळालेली आहे, जो धृतराष्ट्राला कुरुक्षेत्रावरचा प्रत्येक क्षण आणि क्षण वर्णन करून सांगतोय, तो संजय म्हणतोय मग, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण 18.74 ते 76. संजय म्हणाला, याप्रमाणे श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकला. हा संवाद अत्यंत अद्भुत आणि रोमांचकारी आहे. व्यासदेवांच्या कृपेने हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असताना साक्षात त्यांच्याकडून मी ऐकले आहे. हे राजन, श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या या अद्भुत आणि पवित्र संवादांचे वारंवार स्मरण होऊन मला प्रतिक्षण पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच तो संजय सुद्धा ज्याला ज्याला या सगळ्याबरोबर अर्जुनाबरोबर त्यालाही विश्वरूप दर्शन बघायला मिळालं, त्यांनाही भगवद्गीता जाणायला, ऐकायला मिळाली, बघायला मिळालं सगळं. असे संजय सांगतायत, की श्रीकृष्ण आणि अर्जुन या दोन महात्म्यांचा संवाद मी ऐकलाय आणि तो अत्यंत अद्भुत आहे. हे परमगुह्य ज्ञान योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत असताना साक्षात त्यांच्याकडून मी ऐकलंय व्यासदेवांच्या कृपेने, ज्यांनी ही दिव्य दृष्टी त्यांना प्रदान केलेली आहे. आणि म्हणून हे राजन श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्या अद्भुत आणि पवित्र संवादांचं वारंवार धृतराष्ट्राला सांगतोय संजय. पूर्ण कल्पना देतोय हो. तो धृतराष्ट्र भयभीत झालाय, आश्चर्याने कुठेतरी भीती आहे मनामध्ये. म्हणूनच विचारलं मामका पांडवाश्चैव. तिथेच कुठेतरी सुरुवात झालीये, लिंबू पिळलंय दुधामध्ये. आणि म्हणूनच तिथेच संजय आपल्या राजाला सांगतोय, की श्रीकृष्ण आणि अर्जुन यांच्यातला पवित्र संवाद मला वारंवार स्मरण करून मला अत्यानंद होतोय, मला हर्ष देतोय तो संवाद. आणि म्हणूनच प्रतिक्षण मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण 18.77. हे राजन, भगवान श्रीकृष्णांचे अद्भुत रूप स्मरण केल्याने मी अधिकाधिक विस्मयकारी होत आहे आणि मला पुन्हा पुन्हा हर्ष होत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्या राजाला, धृतराष्ट्राला, ज्याच्या मनामध्ये कपट आहे हो, द्वेष आहे. आपल्याच बंधूच्या पुत्रांविषयी द्वेष आहे. परंतु तो संजयाला ज्यांना दिव्य दृष्टी दिलेली आहे, त्यांना पूर्ण कल्पना आहे, की प्रत्यक्ष भगवंतांचं ज्ञान त्यांनी ऐकलेलं आहे आणि भगवान श्रीकृष्णाचं अद्भुत रूप स्मरण केल्याने त्यांना वारंवार विस्मयकारी अद्भुत असा अनुभव त्यांना येतोय आणि पुन्हा पुन्हा त्या संवादांनी त्यांना हर्ष होत आहे. इतका सुंदर संवाद दोघांमधला ऐकलाय. आणि म्हणून मग सगळ्यात शेवटी यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीर्विजयो भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जेथे योगेश्वर कृष्ण आणि महान धनुर्धर अर्जुन आहेत, तेथे निश्चितच ऐश्वर, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. हे माझे मत आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच जिथे प्रत्यक्ष भगवंत आहे, जिथे प्रत्यक्ष ऋषिकेश आहेत आणि म्हणूनच सुरुवात करताना सुद्धा कालच्या अध्यायात की केशिनी सूदन कुठेतरी अर्जुनाच्या मनामधल्या ज्या राक्षस रूपी असे जे भाव होते, त्याचा नाश भगवंतांनी ज्ञानाने केलेला आहे, त्याचा संहार केलेला आहे.
आणि म्हणून भगवंतांना अर्जुनाने संबोधलेलं आहे वेगवेगळ्या त्या सगळ्या संज्ञांनी आणि सगळ्या नावांनी संबोधलंय. आणि म्हणूनच जिथे हे योगेश्वर कृष्ण आहेत आणि जिथे हा महान धनुर्धर अर्जुन आहे, तिथे धर्माचाच विजय होणार. हो, तिथे विजय हा नीतीचाच होणार. तिथे ऐश्वर्य, विजय, असामान्य सामर्थ्य आणि नीती आहे. आणि त्या नीतीचाच विजय होणार आहे. हेच माझं मत आहे. संजय धृतराष्ट्रांना अगदी ठामपणे सांगतोय. कारण ज्याने या भगवंतांचं ज्ञान ऐकलेलं आहे, भगवंतांचं विश्वरूप दर्शन घेतलेलं आहे आणि पूर्णपणे ज्यांनी त्या ज्ञानाला आत्मसात की अर्जुनाप्रमाणे ज्ञान घेण्याचा साक्षीदार हा प्रत्यक्ष संजय पण होता. आणि म्हणूनच संजयाने सचिव म्हणून, जो प्रामाणिक सचिव म्हणून धृतराष्ट्रांना ठामपणे सांगतोय, जिथे भगवंत ऋषिकेश आहेत आणि जिथे हा महान धनुर्धर अर्जुन आहे, तिथे विजय हा धर्माचाच होणार आहे. आणि म्हणूनच नीती, सामर्थ्य याचाच विजय. कारण जिथे ऋषिकेश आहेत, मग पहिल्याच अध्यायामध्ये या विजयाची कारणं आपण की जे ऋषिकेश जे सगळ्या सगळ्या इंद्रियांचं नियंत्रण करणारे आणि विजय मिळवणारे आहेत सगळ्यावर. आपल्या स्वतःच्या इंद्रियांवर विजय मिळवणं आणि नियंत्रण करणं ज्यांना शक्य आहे. ऋषिकेश, केशिनी सुदन आणि अनेक गोविंद, मग ज्या गायींचं ज्यांनी पालन केलेले अनेक कर्म केली, पण सगळ्याचा कुठल्याही गोष्टीचा त्यांच्यावरती प्रभाव नव्हता. असे भगवंत, असे ऋषिकेश जिथे आहेत, तिथे निश्चितच विजय आहे. आणि जिथे तो नरनारायणापैकी जो नर आहे आणि जो उत्तम धनुर्धर आहे, जो एक आदर्श योद्धा आहे आणि जो अ, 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 द्रोणाचार्यांचा शिष्य आहे, जो ज्याने द्रौपदीला जिंकलेलं आहे स्वयंवर, इतका एक लक्ष ज्याचा आहे आणि जो कुंती मातेचा पुत्र आहे, असा अर्जुन जिथे धनुर्धर उत्तम आहे, असा धनुर्धर उत्तम आणि जिथे भगवंत असे असल्यावरती तिथे नीती आणि धर्माचाच विजय होणं हे अगदी ठाम आहे, असं माझं मत पूर्णपणे संजयाने सांगितलेलं आहे. इति अष्टादशोऽध्याय समाप्तः. आणि इथे आपली गीता संपन्न होतीये. भगवद्गीतेची सांगता झालेली आहे. या सगळ्या ज्ञानांचं आजच्या या सगळ्या अध्यायामध्ये आपण कुठेतरी सार घेतलेलं आहे. बऱ्याच स्लाईड तुम्हाला रिपीट दिसल्या असतील आणि प्रयत्न तोच होता, कारण थोड्याशा पुढे-मागे झाल्यात 1-2 स्लाईड, म्हणून मी थोडीशी शेवटी बघत होते. ते करण्याचा प्रयत्न आहे. काही गोष्टी काम करायला झालेलं आहे आणि म्हणूनच या सगळ्याद्वारे तुम्हाला हे ज्ञान पोहोचवण्याचा हा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. इथे मी शेअरिंग थांबवतीये. रेकॉर्डिंग थांबवते. 5 वाजून गेलेले आहेत.